आयुष्यभरासाठी जोडीदार नसताना आपल्याला एकटं राहता येणं शक्य आहे का? जोडीदाराशिवाय एकटं राहणं हे तर मागच्या पिढीमध्ये इतकं कॉमन होतं खरं सांगायचं तर. मग सेक्स हा जोडीदाराशिवाय नाही, लग्नाशिवाय नाही हो. असं म्हटल्यानंतर त्या लग्नाची अपरिहार्यता, ते अपरिहार्य राहिलेलं नाहीये. ॲडल्ट लाईफची सुरुवात ही लग्नाच्या आधीच होती आहे. म्हणजे माझं परत आवडीचं वाक्य की यू कॅनॉट प्ले न्यू गेम्स विथ ओल्ड रूल बुक. पण मग लग्नांची आणि या पार्टनरची गरजच राहिली नाहीये. हो, गरज नाही राहिलेली आहे. लग्न ह्या अर्थाने परिपूर्ण नसणं एकमेकांशिवाय आत्ताच्या समाजामध्ये जे माइंडसेट आहेत ते अजूनही तिथलेच आहे आणि त्यामुळे एकटेपणा म्हटलं ना की अरे बापरे. मग सिंगल राहायचं असेल, मग त्या पद्धतीने इंडिपेंडंट राहायचं असेल तर काय लागतं? मला बरं नाहीये तर कोणी विचारत पण नाही की 4 दिवस दिसला नाहीस रे तू, तर तो जो एकटेपणा आहे त्याचं काय चॅलेंजेस दिसतात ज्यावेळेस निर्णयापर्यंत पोचतं की मला एकटं आयुष्य घालवायचं? तुम्हाला शांततेची भीती वाटायला लागते. शांतता असेल, तुम्हाला स्क्रोल करायला काही नसेल, समोर नसेल, तर तुम्हाला स्वतःशी सामना करायला लागतो आणि स्वतःशी सामना करायची भीती वाटते. कारण मग जे सगळं आपण दडपून स्वतःला शहाणपणाने सांगत राहिलो आहोत ते सगळं वरती येतं, गरजा वर येतात, जाणवतं हे सगळं आणि मग त्याची भीती वाटते. हॅलो हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे कॉटन किंग प्रस्तुत द मुक्त शो म्हणजेच टॅटच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. आपण बरेचसे इंस्टाग्रामवरती मीम्स वाचत असतो, कोट्स दिसतात आपल्याला. आपण गप्पा मारताना बऱ्याचदा असं म्हणतो, कारण एकटं राहिलेलं बरं, एकटा जीव सदाशिव, कशाला गरज आहे कोणाची, कटकट नको, काही नको. खरंच आपल्याला कंपॅनियनची गरज आहे का? खरंच आपल्याला पार्टनरची गरज आहे का? एकटं राहणं शक्य आहे का? आणि शक्य असेल तर त्याला काय लागतं? ह्या सगळ्या गोष्टींवरती बोलायला आमच्या सगळ्यांच्या, आपल्या सगळ्यांच्या फेवरेट गेस्ट आपल्यासोबत आहेत. डॉक्टर शिरीषा साठे मॅम, तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि मला खूप मजा येते आज या गोष्टीमुळे की मॅमना मी पहिल्यांदा टॅट्सवरती होस्ट करणार आहे. सो मलाही छान वाटतंय. मग आजचा विषय पण असा आहे आणि शिरीषा म्हणजे आज 2 विरुद्ध 1 अशी आहे लढत. तर माहित नाही, प्रश्न विचारायला वेळ मिळणार आहे का? पण मजा येणार आहे. तर खूप दिवसांनी शिरीषा मामाला, त्याच्यामुळे त्याचाच एक वेगळा आनंद आहे. लोकही आज बरीच खुश असणार आहेत. आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट ती म्हणजे, जर तुम्हाला पावसाळ्यात बाहेर पडताना जर ही सतत कुणकुण भीती वाटत असेल की बाहेर पडलो आणि कुणी माझ्या अंगावर चिखल उडवला तर काय, तर कॉटन किंगने आपली सोय केलेली आहे. त्यांनी अँटी स्टेन शर्ट आणि ट्राउझरचं कलेक्शन आणलेलं आहे. त्याच्यासाठीचे डिटेल्स खाली दिलेले आहेत आणि तुम्ही त्यांच्या दुकानात जाऊन सुद्धा हे प्रॉडक्ट्स विकत घेऊ शकता. तर हरकत नाही मला वाटतं सुरुवात करायला. Yes. आपण बऱ्याचदा या विषयावरती बोललोय. म्हणजे नुकतंच माझ्या भावाचं आता लग्न झालं, म्हणजे लग्न नाही, एंगेजमेंट झाली आणि त्याचं लग्न होतंय. तर मला लोकांनी मेसेज करायला सुरुवात केली, मग तुझं कधी, तुझं कधी, तू कधी करणार? आणि मला असं वाटतं एक पॉइंट येतो प्रत्येकाच्या आयुष्यात जिथे फक्त लोकांनाच पडलेलं असतं की तुमचं कधी हो, होणार, हो. तुम्ही लग्न कधी करणार? आणि मग एक प्रश्न जो कायम पडतो की मग काही लोक याचं उत्तर असं देतात की का मी सुखात आहे बघवत नाही का? मी तोच माणूस आहे. तर मूळ जो प्रश्न पडतो ना, की आपल्याला कायम लहानपणापासून हेच सांगितलेलं असतं की काय, तुम्ही एकटे अपुरे असता आणि तुम्हाला तुमच्या जोडीदाराची, कंपॅनियनची, पार्टनरची, बायकोची, नवऱ्याची, कुणाची तरी गरज असते तुम्हाला पूर्ण करण्यासाठी. तर पहिलाच प्रश्न हा आहे खरं तर, की एकटं राहणं ज्यावेळेस आपण जोडीदाराशिवाय आयुष्य घालायचं म्हणतोय, म्हणजे एकटं म्हणजे एकटं काय खोली भाड्याने घेतली आणि राहिलोय तसं नाही, तर रिलेशनशिप न असता आयुष्यभरासाठी जोडीदार नसताना आपल्याला एकटं राहता येणं शक्य आहे का? अ, शक्य आहेच आहे. म्हणजे जोडीदाराशिवाय एकटं राहणं हे तर मागच्या पिढीमध्ये इतकं हो. म्हणजे कॉमन होतं खरं सांगायचं तर. कारण लॉन्जिव्हिटी कमी होती. म्हणजे त्यातही स्त्रियांची लॉन्जिव्हिटी तुलनेने जास्ती जास्त होतं. असल्यामुळे नवरा लवकर जाणे आणि मग त्या स्त्रीने उरलेला सगळा संसार निभावणे आणि मग त्या अर्थाने जोडीदाराशिवाय राहणे हे फारच कॉमन गोष्ट होती. म्हणजे क्वचितच असं ऐकायला मिळतं, की माझे आई-वडील दोघंही मी मोठं होईस्तोवर होते. बहुतेक वेळेला एखादा पेरेंट नसणं हे खूप कॉमन फिनॉमिना होता.
त्यामुळे एकटं राहणं शक्य आहे का? तर अनेक वर्ष अनेक लोकांनी ते सिद्ध करून दाखवलेलं आहे आणि उत्तम दर्जाचं जगलेले आहेत. सो एकटं राहणं शक्य आहे. हं. हा पहिला भाग. पण त्या एकटेपणाशी ज्या काही गोष्टी जोडल्या गेलेल्या आहेत ना, म्हणजे जोडीदाराशिवाय असलं तरी मुलं आहेत, कुटुंब आहेत, हं. आई-वडील आहेत, भावंडं आहेत. हा जो भाग आहे, हा जोपर्यंत आहे, तोपर्यंत त्या अर्थाने आपण खरं तर एकटे नसतो. नसतो. तो थोडासा मला असं वाटतंय, की आपला समाज अशा अर्थाने बघायचा असेल ना, तर थोडी आपल्याला पार्श्वभूमी पण समजून घेण्याची गरज आहे. आपल्या समाजाची जी रचना, ज्याला आपण कलेक्टिव्हिस्ट सोसायटी म्हणतो, की ज्याच्यामध्ये सोसायटी हे प्रायमरी ट्रुथ असतं आणि मग इतर लोकं त्या सोसायटी नावाच्या एका मोठ्या समूहाचा प्रत्येक जण इंडिव्हिज्युअल हा त्या समूहाचा भाग असतो. हं. ह्याच्या विरुद्ध जी इंडिव्हिज्युअलिस्टिक सोसायटी जी पाश्चात्य जगामध्ये आपल्याला दिसते, तिथे प्रत्येक इंडिव्हिज्युअल हे प्रायमरी ट्रुथ असतं आणि असे इंडिव्हिज्युअल्स एकमेकांशी जोडलेले असतात. म्हणजे हं. तिथे कुटुंब असतं का? असतं. आई-वडिलांची काळजी घेतली जाते का? जाते. क्रिसमसला एकत्र येतात का? येतात. थँक्सगिव्हिंगला एकत्र येतात का? येतात. म्हणजे कुटुंब आहेत का? हो आहेत. नाती आहेत का? आहेत. जमतात का? जमतात. पण त्याच्यामध्ये प्रत्येक इंडिव्हिज्युअल हा त्याने केलेला तो चॉईस आहे, की हं. मला हे नातं ठेवायचं आहे आणि मला ह्या पद्धतीने म्हणजे त्याच्यामध्ये म्हणजे काय असलंच पाहिजे, अशी ती भूमिका नाहीये. हा इंडिव्हिज्युअलिस्टिक सोसायटीचा, की इंडिव्हिज्युअल इज अ प्रायमरी रिॲलिटी आणि कलेक्टिव्हिस्ट सोसायटीमध्ये सोसायटी इज अ प्रायमरी रिॲलिटी हं. हं. आणि मग बाकीचे इंडिव्हिज्युअल्स त्याच्यामध्ये त्यांनी सामावून जाणं असं अपेक्षित असतं. मला तो आपला पहिला जो प्रश्न होता त्याला आज थोडंसं पुढे एक्सटेंड करत हे विचारायचं आहे, की कारण ज्या पद्धतीनं आपली समाजरचना पण आहे, म्हणजे ज्या पद्धतीनं आपण लग्न आपल्यासाठी एक खूप महत्त्वाचा इव्हेंट आहे, एक महत्त्वाचा टप्पा असतो आयुष्यात आणि त्याच्यानंतर मग अडल्ट झाला म्हणजे लग्न झालं. म्हणजे जबाबदारी घ्यायला लागला, स्वतःचं घर चालवायला लागला, म्हणजे त्याच्यानंतरच तुम्ही अडल्ट होता बहुतेक त्याच्या हो. आधी होत नाही. नाही. म्हणजे लग्न होणं हा एकमेव पॅरामीटर आहे. तर ज्यावेळेस पार्टनरला आपल्या सोसायटीमध्ये जोडीदाराला इतकं मोठं महत्त्व दिलेलं आहे. त्यातनं हा प्रश्न पडतो, की खरंचच आयुष्य पूर्ण करण्यासाठी, तुमच्या आयुष्याला काहीतरी अर्थ असण्यासाठी, त्याला एक पूर्णत्व मिळण्यासाठी जोडीदाराची गरजच आहे का? कारण तिथूनच हा प्रश्न पडतो ना, की एकटं राहता येतं का? जर मला असं वाटत असेल, की मी माझ्या आयुष्यात मला जोडीदाराची गरज नाही. मला माझं आयुष्य स्वतंत्रपणे घालवता येऊ शकतं. मला माझ्या गोष्टींची निवड मी स्वतंत्रपणे करू शकतो. तर जोडीदाराची गरज काय? म्हणजे फक्त मी म्हातारपणी एकटा पडीन किंवा कोणी नसेल माझ्यासाठी, हे कारण मला कोणीतरी सोबत आत्ता घ्यावं आणि मग एका आयुष्याला सुरुवात करावी यासाठी अगदी. पुरेसं आहे का हा प्रश्न पडतो. अगदी. हेच कारण मुलं होण्यासाठी सुद्धा असतं हो, अनेक वेळेला. हो. की मुलं नसतील तर मग काय एका ह्याच्यानंतर जगायचं कशासाठी हां. असा प्रश्न पडणार. हो. म्हातारपणाचा पर्पज आत्ता. आता मग तो पर्पज मुलं मोठी झाल्यावरती मग त्यांच्या मागे नातवंडांसाठी लागणं हा ओघाने येतं. की मग नाहीतर आम्ही म्हाताऱ्यांनी करायचं काय? सो म्हणजे जे मी अगदी सुरुवातीला म्हटलं ना, की ह्या पद्धतीची नरेटिव्हज आपण इतकी तयार केली आहेत, की आपण त्याला आता सत्य मानायला लागलेलो आहोत. आपण हे विसरतो, की ह्या स्टोरीज क्रिएट केल्या आहेत आपण. त्या एका समाज नावाच्या यंत्रणेला चालण्यासाठी. त्या स्टोरीज आपण आता वास्तव म्हणून मानायला लागलो आहोत. तिथे पहिल्यांदा आपल्याला प्रश्न विचारण्याची गरज आहे, की हे वास्तव नाहीये. एक यंत्रणा चालू राहण्यासाठी मानसिकता घडवणं, त्याच्यासाठी निर्माण केलेल्या ह्या स्टोरीज आहेत. ह्या स्टोरीजने आपल्या समाजाला एक स्थैर्य म्हणजे त्यामुळे शेती होऊ शकली, शेतीला लागूनचे जोडधंदे होऊ शकले. अनेक जणांचं त्याच्यातनं लाईव्हलीहूड हे होऊ शकलं. एक संपन्नता त्या संपूर्ण समूहाला येत गेली. एक स्थैर्य आलं. सुरक्षितता आली, भविष्याची प्रोव्हिजन केल्यामुळे तोही एक हे आला. हा जो सगळा भाग आहे, हा त्या रचनेने दिला ना आणि त्यामुळे त्याच्यातनं अनेक गोष्टी घडत गेल्या. म्हणजे ते स्थैर्य आणि सुरक्षितता जेव्हा असते, तेव्हा आर्ट्स आणि या म्हणजे
कुठलाही आर्ट फॉर्म असो, कुठलाही परफॉर्मिंग हे असो, हा सगळ्या गोष्टींना एक स्थैर्य आणि एक सुरक्षितता लागते. नाहीतर सततचं अस्थैर्य असलेल्या आणि असुरक्षित असलेल्या वातावरणामध्ये ह्या गोष्टींचा जन्म होणं सहसा खूप अवघड असतं. म्हणजे अगदी कोरीव लेण्यांपासूनचा जो सगळा मुद्दा आहे, की त्याला एक त्या समाजाला स्थैर्य होतं, सुरक्षितता होती. सो ह्या पद्धतीच्या सगळ्या नॅरेटिव्हजनी एक प्रगती आणि एक स्थैर्य आणि एक सुरक्षितता जी आदिमानवकाली फार गरजेची होती, ती दिली का? तर दिली. हं. आता वी हॅव इंजिनिअर्ड द वर्ल्ड इन सच अ वे, की आता ते सुरक्षितता बऱ्यापैकी आली आहे. मग आता ही वेळ आहे आणि मगाशी मी म्हटलं तसं, की उद्योगधंद्यानिमित्त आता उद्योगधंदे माझे आता त्या जमिनीशी निगडीत राहिलेलेच नाहीयेत. म्हणल्यानंतर आता तेच नॅरेटिव्ह जर मी घेऊन जगायला लागले आणि मगाशी अगदी सुरुवात आत्ता मी म्हटलं तसं, की त्याला आपण सत्य मानून चालायला लागलो आहोत. हं. ते नरेटिव्ह आहे, ती स्टोरी आहे, ती आपण क्रिएट केलेली आहे. त्यामुळे आता ते नरेटिव्ह बदलण्याची वेळ झाली पण आहे. मला मग तेच जोडीदार हवा हे जे हं, आहे ना, हे ते कुटुंब ही सेंट्रॅलिटी मानली की जोडीदार हवा. हं. कारण मग त्या आयुष्याची रचनाच अशी होती ना, की म्हणून अडल्टहूडची सुरुवात. मग तुमचे स्वतंत्र निर्णय असतील, तुमचं सामाजिक हे म्हणजे अगदी एकत्र येण्याच्या सोशलायझेशनचे सुद्धा जे होते, ते सणवार सगळे जे काय हो, असतील, ते सुद्धा कितीतरी लग्नाशी जोडलेले हो. होते ना. म्हणजे एक काय तो नवरात्रीतला भोंडला सोडला, हं. तर बाकी सगळे सणवार आणि एकत्र येण्याच्या ज्या गोष्टी होत्या, त्या लग्नाशी निगडीत होत्या. तुमचे आर्थिक निर्णय असतील, तर ते लग्न झाल्यानंतर घेण्याचे होते. सेक्स हा मुद्दा होता, हा लग्नानंतर होता. मूल हा मुद्दा लग्नानंतर होता. कारण परत मुद्दा तोच, की ती सोशल सायकल चालू राहिली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी लग्नाशी जोडल्या गेल्या हं. आणि मग त्याच्यामध्ये एक परमनन्स आणि स्टॅबिलिटी असणं, त्याच्याशिवाय ते चालणार नाही, हा एक त्यातला महत्त्वाचा भाग होता. ही बिलीफ सिस्टम त्याच्यातनं तयार झाली. आता परमनन्स आणि स्टॅबिलिटीला काय इन्सेंटिव्ह आहे? कारण आपण मायग्रेट होतो. कुठे आपण जन्माला येतो आणि वाढतो त्या ठिकाणी आपण कुठे राहतो आत्ता? नाही. नोकरीची ठिकाणं आणि नोकरीच्या जागासुद्धा बदलतो. म्हणजे एका कारखान्यात नोकरीला लागलो आणि तिथून निवृत्त झालो, असं नाही नाहीच झालं नाही. किंवा माझी मुलंसुद्धा हळू-हळू ऑपरेटर म्हणून त्याच कारखान्यात लागली, असं नाही होत आता. त्यामुळे हा जो सगळा भाग होता, ह्याच्यामध्ये मग कुटुंब आलं, स्थैर्य आलं, हे आलं. मग त्याच्यामध्ये जर ते सगळ्यांनी करणं अपेक्षित असेल, तर मग त्याला काहीतरी एक जोड दिली पाहिजे. मग इथून पुढे तो जोडीदाराचा. कारण मग सेक्स हा जोडीदाराशिवाय नाही, लग्नाशिवाय नाही. हो. अडल्ट लाईफची कुठलीच सुरुवात ही लग्नाशिवाय नाही. हं, असं म्हटल्यानंतर त्या लग्नाची इनएव्हिटॅबिलिटी, अपरिहार्यता. हं. आता अपरिहार्यता आणि आता जेव्हा आपल्याला कळतंय, की ते अपरिहार्य राहिलेलं नाहीये. अडल्ट लाईफची सुरुवात ही लग्नाच्या आधीच होती आहे. बरोबर. हो. मग आता ह्या जुन्या स्टोरीज बदलण्याची गरज आहे. वेळ आहे, की आता ते म्हणजे माझं परत आवडीचं वाक्य, की "यू कॅनॉट प्ले न्यू गेम्स विथ ओल्ड रूल बुक." आता आपण जवळ शिकार करणाऱ्यांच्या ह्याच्यामध्ये चाललो आहोत. अशा वेळेला शेतीप्रधान याच्यातलं नॅरेटिव्ह, तिथल्या गोष्टी, तिथली तत्त्व, तिथल्या व्हॅल्यूज, तिथले गुड लाईफच्या कल्पना, ह्या जर आता आपण काढायला लागलो, तर गोंधळ होतोय. सगळीकडेच होतोय. कारण मग मुलं परदेशी गेली आहेत, मग इथे राहणाऱ्या आई-वडिलांना तीच खंत राहतीये. मग आता आमचं म्हातारपणी काय? मुलं पैशाने करतील हो, पण अदरवाईज माणूस लागतं, ते कुठून आम्हाला मिळणार? असे प्रश्न पडतायत. गावी असलेल्या आई-वडिलांची मुलं जेव्हा शहरात आहेत, तेव्हा त्यांना प्रश्न पडतोय. मग मुलं त्यांना म्हणतात, की तुम्ही आमच्याबरोबर शहरात राहा किंवा परदेशातली मुलं म्हणतात, तुम्ही उठून आमच्याबरोबर इथे राहा. त्यांना अप्रूटेड वाटतं आहे, की तिथे गेल्यानंतर आमच्यासाठी काही कारण ते जगच आमचं नाही. हं. त्या जगात आमच्यासाठी काहीच नाही. इथे रोज बाहेर पडलं तर 4 ओळखीचे भेटतात. किराणा आणायला गेलं तर तोच दुकानदार, "काय ताई कशा आहात?" म्हणतो. बरेच दिवसात आला नाहीत म्हणतो. भाजीवाला होऊन सांगतो, "आज मेथी ताजी आहे." हे जे सगळं इंटरडिपेंडन्सचं कल्चर आहे ना, कारण ते पुन्हा कलेक्टिव्हिस्ट सोसायटीने कायम इंटरडिपेंडन्स हे केला. आता तो इंटरडिपेंडन्स जर करायचा असेल, तर मग फॅमिली. फॅमिली म्हटलं की नवरा-बायको. नवरा-बायको म्हटलं की मग त्यातलं दोघांचंही परिपूर्ण नसणं एकमेकांशिवाय हे आलं. सो खरं तसं आहे का? तर नाही आहे.
वास्तव असं आहे की हे सगळंच आता इथून पुढे अपरिहार्य राहिलेलं नाहीये. अपरिहार्य काय राहिलंय तर जोडले पण. हम्म. मग ते जोडीदार म्हणूनच असलं पाहिजे, रोमॅन्टिक रिलेशनशिपमध्येच असलं पाहिजे किंवा असं असलं पाहिजे असं अजिबातच नाहीये. तर तो जो इंडिव्हिज्युअलिस्टिक सोसायटीचा पुन्हा भाग आहे ना, तो काही अंशी आपल्याला आता बघायला लागणार आहे, की 2 गरजा ज्या माणसाच्या आहेत ना, त्या राहणारच आहेत. एक टू बिलॉन्ग म्हणजे मी कोणाशी तरी असणं आणि कोणीतरी माझं असणं. आणि दुसरं टू बी सिग्निफिकंट इन द कम्युनिटी टू विच आय बिलॉन्ग. म्हणजे मी जिथे राहते तिथे माझ्या अस्तित्वाला काहीतरी अर्थ आहे. मी असले काय आणि नसले काय फरक पडत नाही, ही अवस्था आपल्यापैकी कोणालाच कधीच आवडत नाही. बरोबर. त्यामुळे ह्या गरजा राहणार आहेत. त्यामुळे कनेक्ट ही गरज राहणार आहे. त्याचे फॉर्म आपण हे जर मागचे आत्ता बांधू बघितलं म्हणजे असं बघायला लागलो आपण, तर ते नाही होणार आहेत. आणि ते होत नाहीयेत हे दिसतंय आपल्याला, विशेषतः शहरांमध्ये तर ते मोठ्या प्रमाणावर दिसतंय. त्यामुळे ह्या कल्पना आता बदलायला पाहिजेत, की मग पार्टनरची गरज आहे. कारण कारण पार्टनर म्हटलं ना, की कंसातला शब्द लग्न हाच आहे. आणि मग ते लग्न म्हटलं, की त्याला ते ज्या पिलर्सवर उभं होतं त्यातलं आता काहीही शिल्लक नाहीये. एक्झॅक्टली. म्हणजे पुन्हा ती सेंट्रॅलिटी हे करण्यासाठी लग्नाला पवित्र नातं मानलं गेलं. ते आता फक्त बॉलिवूड आणि टीव्ही सिरियल्स ह्याच्या पलीकडे ते मंगळसूत्र आणि मांग का सिंदूर आणि पवित्र नातं वगैरे हे आता रोजच्या आयुष्यातनं बाद झालेलं आहे. परमनंट स्टॅबिलिटी मी आता म्हटलं तसं की तेही नाही आहे. डिपेंडन्सी आणि इंटरडिपेंडन्स जो होता की पुरुषाला घरातलं काहीही फारसं येत नव्हतं, बघणं अपेक्षितही नव्हतं आणि स्त्रीला बाहेरचे व्यवहार फारसे येत नव्हते, बघणं अपेक्षित नव्हतं, शिक्षणही नव्हतं. सो तो एका प्रकारचा इंटरडिपेंडन्स होता. आणि स्त्रियांसाठी आर्थिक डिपेंडन्स हा एक खूप मोठा. सो आता तेही डिपेंडन्सी मॉडेल राहिलेलं नाही आहे. आणि जो आत्ता आपण आधी मुद्दा बोललो की ॲडल्ट लाईफची सुरुवात लग्नाशिवाय होत नव्हती. सो आता ती लग्नाशिवाय होतीये म्हटल्यानंतर लग्नाची अपरिहार्यता पण आता संपली आहे. बरोबर. मग आता लग्न हे आपण काय म्हणजे एक समारंभ आणि एक कायदेशीर अस्तित्व ह्याच्या पलीकडे लग्नाच्या नावाखाली आता काय आहे शिल्लक? आणि तरी म्हणून मग आपण पार्टनर म्हटलं, जोडीदार म्हटलं, की आपल्या डोक्यात कंसातला शब्द लग्न हाच असतो. तो वापरत नाही हल्ली आपण. पण मग लग्नांची आणि या पार्टनरची गरजच राहिली नाहीये का? म्हणजे आता आपण हो. अशा जगात चाललोय का खरोखरी जिथं तशी गरजच गरजच नाहीये पार्टनरची? नाही राहिलेली आहे. लग्न ह्या अर्थाने. आणि त्यांचा रोल बदललाय का? जोडलेपणाची गरज आहेच आहे ना. ते मी म्हटलं हां. तसं, की त्या गरजा कुठेच जाणार नाहीत. त्या इंडिव्हिज्युअलिस्टिक सोसायटीमध्ये पण जाणार नाहीयेत. नाहीतर मग पॅन्डेमिकमध्ये, लॉकडाऊनमध्ये तिथे डिप्रेशन उफाळून येण्याचं काही कारणच नव्हतं. कारण तसे एकटेच राहत होते की. हो. कुठे आपल्यासारखं सतत पायात पाय घालून राहत होते. कुठे सतत एकमेकांशी बोलणं आणि जाणं एकमेकांकडे आणि काहीतरी समारंभाने हे करणं. इतकं कुठे हे होतं तिथे. मग तरीसुद्धा डिप्रेशन आलंच ना तिथे. कारण तिथे ते तुटल्याचं फिलिंग आलं. हम्म. दॅट देअर इज नोबडी. आत्ता मला काही लागलं तर कोणीही येऊ शकणार नाही. म्हणजे आपल्याकडे ते डिप्रेस्ड वाटणं हे समजू शकतं कारण आपल्या समाजाचं चलनवलनच असं असतं. मग त्या नियमाने पाश्चात्य देशांमध्ये लॉकडाऊनमध्ये डिप्रेशन वर येण्याचं काहीच कारण नव्हतं. पण ते आलं. ह्याचं कारण ही गरज. म्हणून म्हटलं ना की लग्न ह्या फॉर्ममध्ये नसली तरी जोडलेपणाची गरज आहे का? आहे. मग मुलं आणि हा मुद्दा आला तर मग त्याला एक स्थैर्य आलं, त्याला एक कमिटमेंट आली, त्याला एक जबाबदारीचा भाग आला. मग जो टोळीचा मुद्दा होता ना की कुठल्याही टोळीत जन्माला येणारं मूल हे ती टोळी वाढवायची. म्हणजे आपल्याला हे तर वाक्य अगदी माहिती आहे की इट टेक्स अ विलेज टू रेज द चाइल्ड. त्यामुळे मग ते कोणाचं का असे ना ते मूल आहे आणि ते आपल्या टोळीचं आहे. अँड दॅट शुड बी टेकन केअर ऑफ. ते न करता ते माझं नातवंड, माझं मूल. सो फॅमिलीचा कॉन्सेप्टच आता जर फॅमिली म्हणायची असेल तर त्या न्यूक्लिअर असो, जॉईंट असो, पण तरीसुद्धा तो मर्यादित अर्थानेच आपण जो घेतोय तो आता मॉडिफाय करण्याची गरज आहे. मग माझं कुटुंब कुठलं? तर मी ज्या परिसरात राहतेय तिथलं, मी ज्या सोसायटीत राहतेय ते माझं कुटुंब.
कारण तिथे मी एकमेकांच्या मदतीला मी जाऊ शकणार आहे, माझ्या मदतीला कोणीतरी येऊ शकणार आहे. तिथे आपण बोलतही नाही एकमेकांशी. दरवाजे हो, म्हणजे माहीत पण नसतं. आपल्या भिंतीच्या पलीकडे एखाद्या कुटुंबामध्ये प्रश्न असेल, तर आपल्याला माहीत पण नसतो. अगदीच. पण आपल्या घरामधले म्हणजे लांब राहणाऱ्या आत्या, काका, मावशी, मामाचे काहीतरी प्रश्न असतील, चुलत भावंडाचे असतील, तर ते फोनवर आपण तासनतास बोलतो. ज्याच्यामध्ये आपण फारसं काही करणाऱ्यातलं नसतो. त्यांच्या अडी-अडचणीला आपण जाण्याची शक्यता नसते. पण आपण संपर्क अजून तिथेच ठेवतो आणि जिथे राहतो आहोत, तिथे मात्र आपण त्या भिंतीच्या पलीकडे बॉदरसुद्धा करत नाही, की काय चाललंय. हा जो भाग आहे ना, इथे आपण आता आपला गोंधळ करून ठेवला आहे. कारण कुटुंबाची कल्पना आपण तीच कॅरी करतो आहोत. मग ते रक्ताचं नातं, नातेसंबंध आणि मग असंच आणि मग शेजारी राहणारा हा माझ्या कुटुंबाचा भाग होत नाही. म्हणजे एवढ्या मोठाल्या कॉम्प्लेक्समध्ये राहणारे आजी-आजोबा एकटे का वाटतात? त्यांना एकटेपण का येतं? तिथे असलेल्या लहान मुलांसाठी सांभाळायला त्यांना घरामध्ये मेड का ठेवायला लागते किंवा पाळणाघरात जाऊन का ठेवायला लागतं? याचं पुन्हा दुसरं एक कारण आहे, की आपण सतत न मायग्रेट होतो. म्हणजे कोणावरही मी डिपेंडंट राहायचं म्हटलं, तर माहीत नाही हे आजी-आजोबा उद्या त्यांच्या मुलाकडे 6 महिने राहायला गेले. मग मी त्यांच्यावर म्हणजे माझं मूल त्यांच्याकडे राहील असं मी काही करणार नाही. आजी-आजोबा कोणाच्या एखाद्याची काळजी घेत असतील, तर हे जोडपं उद्या कामाच्या निमित्ताने दुसरीकडे गेलं. सो हा जो एक पुन्हा ते सतत आपण फिरतो आहोत ना, त्यामुळे त्या कुठल्याही नात्याला मग ते जोडले पण येत नाही आणि ते स्थैर्य येत नाही. त्यामुळे ही जी सतत घालमेल होतीये ना, त्यामुळे मग ते आजी-आजोबा पण एकटे पडतात. घरात आजी-आजोबा नाहीत आणि म्हणजे आई-वडील नाहीत आणि हे नाहीत, त्यामुळे मूल एकटं-एकटं त्या घरामध्ये वाढतं. मग त्याला कोणीतरी एक सांभाळायला तरी कोणीतरी येतं, नाहीतर त्याला डे केअरमध्ये तरी म्हणजे परत ती बेटच झाली आहेत. कारण कल्पनेतलं कुटुंब अजून तेच आहे. ज्या कुटुंबाला एक स्थैर्य होतं कारण तिथेच राहत होते. आता हे स्थैर्य नाही. वी मूव्ह टू मच. खूप फिरतो आपण. त्यामुळे मग ते इंटरडिपेंडन्स जो असतो ना, त्या इंटरडिपेंडन्सला एक स्थैर्य लागतं, एक रिलायबिलिटी लागते, एक डिपेंडॅबिलिटी लागते. तो इंटरडिपेंडन्स आत्ताच्या आपल्या कुठल्याही याच्यामध्ये तो म्हणजे काय म्हणतात पनपना म्हणतो ना, की तो तिथं आता निर्माणही होत नाहीये, रुजतही नाहीये आणि फुलतही नाहीये. तेवढं बॉन्ड तयार व्हायच्यात आपण हललेलो असतो कुठून तरी. घर सुद्धा भाड्याने असलं, की आज हे संपलं, इथलं लिव्ह इन लायसन्सची हे संपली, की आपण दुसरीकडे शिफ्ट होतो. त्यामुळे मग शेजाऱ्याशी कनेक्ट असेच तर जर चुकून काही निर्माण झाला, तर तो हे होईस्तोवर आपण जागा बदललेली असते. इतके आपण फिरतो आहोत. आणि हे इंडिव्हिज्युअलिस्टिक सोसायटीमध्ये हे फिरणं नवीन नव्हतं, कारण तसं मानसिकताच नव्हती. त्यामुळे त्यांना त्याच्यामध्ये फारसं काही वाटत नाही. आणि मग जिथे जातील तिथे मात्र ते नाती निर्माण करतात, तो सोशल सपोर्ट हे करतात. तिथे एखादी सिस्टीम असेल तर त्याचा हे घेण्यामध्ये म्हणजे वृद्धाश्रमामध्ये राहण्यामध्ये आम्हाला कुठे आणून टाकलंय, ही मानसिकता नसते तिथे. मुलं येतात, भेटायला येतात, त्यांची सोय होतीये ना बघतात. इथे ती गडबड होतीये कारण सगळं. आई-वडील मुलांची जबाबदारी आहे, ही धारणा तिकडे नाही. नाहीच. चॉईस आहे. मग काही मुलं घेतात का घेतात, पण तो चॉईस आहे. पण आई-वडील मुलांना जन्म देताना असं मानत नाहीत, की आता आपल्या म्हातारपणची काठी आहे. त्यामुळे नातवंड कधी असं तिथल्या मुलांच्या मागे त्यांचे आई-बाप लागत नाहीत. लग्न कधी, नातवंड कधी, हा त्या व्यक्तीचा हे असतो, निर्णय असतो आणि ती व्यक्ती त्यानुसार हे करते. एकटं राहणं, स्वतंत्र राहणं, एकटं वाटणं, म्हणजे आपण ज्याला आपल्या मराठीत सॉलिट्यूड आणि ह्या सगळ्या गोष्टी म्हणतो. ह्यात शुद्ध फरक मराठीत. आपल्या मराठीत solitude. शुद्ध आपल्या मराठीत. मराठीत सॉलिट्यूड म्हणतो. सो तर हे काय आहेत म्हणजे कारण सिंगल असणं, लोनली असणं, सॉलिट्यूड असणं ह्यात कारण आपण इंटरचेंजेबली वापरतो बऱ्याचदा ह्या गोष्टी. खूपच. ते एकांत. जो हवाहवासा
वाटणारी गोष्ट आहे, की ज्याच्यामध्ये एक सिरेनिटी, एक प्रसन्नता आहे. म्हणजे विशेषतः हे अनुभव आपण समजा समुद्र किनाऱ्यावर बसलो आहोत आणि समुद्राची गाज ऐकतो आहोत आणि काही नाही, अगदी बरोबर कोणी असो नसो, पण आपण एकटे सुद्धा तासनतास म्हणजे समुद्रकिनारी आपण बसू शकतो ती गाज ऐकत. हो. किंवा निसर्गामध्ये गेलो, जंगलामध्ये गेलो किंवा अगदी हिमालयामध्ये ट्रेकिंगला गेल्यानंतर सुद्धा काही ठिकाणं अशी असतात, की जिथे अगदी गटाने गेलेली लोकंसुद्धा शेवटी एक-एकटी एकमेकांशी काही न बोलता अ, तो सगळा अनुभव घेत असतात. हो. आता हा जो आहे ना, इथे ते एकटे नाहीयेत. ते 1-2 गोष्टी आहेत तिथे. एक ते तिथे स्वतःशी जोडलेले आहेत हम्म. आणि आजूबाजूच्या निसर्गाशी आणि तिथल्या वातावरणाशी पण ते जोडलेले आहेत. हा सॉलिट्यूड आहे. सॉलिट्यूडचा अर्थ की स्वतःशी जोडले पण स्वतःशी नातं तितकंच सुंदर आहे, तितकंच उत्तम आहे आणि त्याच वेळेला मला इतर आजूबाजूच्या व्यक्ती असतील, निसर्ग असेल, माझं काम असेल, कामाच्या संदर्भातली काही माणसं असतील, ह्या सगळ्यांशी माझं एक जोडलेपण मला वाटतं आहे. हा सॉलिट्यूडचा हं. अर्थ आहे आणि ज्याला एकांत असं आपण म्हणतो, हम्म. ज्याच्यामध्ये खूपच चांगल्या गोष्टी आहेत. हं. सो एकटं असणं, एकटं पडणं, एकटं वाटणं आणि एकांत असे एक वेगवेगळे त्यातले पैलू आहेत. मॅम, या ट्रान्झिशनमध्ये ना एक सतत गोंधळ होतोय, तो म्हणजे बऱ्याचदा लोकांना सिंगल राहायचं आहे किंवा हे या पद्धतीने इंडिपेंडंट राहायचं आहे. पण कुठेतरी ती, आता त्याला कंपॅनियनशिप म्हणता येणार नाही, पण जोडलेपणाची हे हवी आहे, काय म्हणतात त्याला, ती ऊब हवी आहे, ती वॉर्मथ हवी आहे किंवा एक डिपेंडन्सीची ऊब हवी आहे, जी साधारणतः टिपिकल पार्टनरशिपमध्ये, कंपॅनियनशिपमध्ये मिळते, लग्नात मिळते, असं एक्सपेक्टेड आहे. हां. हां. पण मग सिंगल राहायचं असेल, मग त्या पद्धतीने इंडिपेंडंट राहायचं असेल, तर काय लागतं? कारण का ती त्याची तयारी पण नाहीये. म्हणजे करेक्ट. असं अर्धवट कुठेतरी घालमेल होते, 2 दगडावरती करेक्ट. पाय राहतात. करेक्ट. याच्यामध्ये ना, जे मी म्हटलं जसं की आपल्याला ना वाढवताना हे सगळे आजूबाजूला असतातच बाय डिफॉल्ट. हो. चुलत मावस भावंड असतात, हे असतात, काका असतो, काकू असते, मावशी असते, आत्या असते, हे सगळे असतात, आपण भावंड असतो. मग कुठलं तरी एक मूळ घर, हां, म्हणजे कोकणात आमचं घर आहे. हम्म. मग तिथे गणपतीला आम्ही सगळे जमतो वगैरे अशा स्टाईलचं आमचं नाही आहे. पण पण अशा पद्धतीचं एक काहीतरी ते फॅमिली हाऊस किंवा तिथे आम्ही मूळचे हां. कुठले हं. असा एक जो असतो आणि मग तिथे काहीतरी एक स्थिर हे असतं आणि हा सगळा गोतावळा जन्मतः आपल्या बरोबर असतोच. पण हां आता कुठं राहिलं? आणि पण त्यामुळे वाढवताना आपल्याला आपण अशा अझम्पशनमध्ये आपल्याला वाढवलं गेलंय आपल्या आई-वडिलांनी सुद्धा, की अरे हे असं इथून पुढे तुमच्या आयुष्याचं सत्य असणार नाहीये. हम्म. त्यामुळे तुम्हाला माणसं जोडायला लागणार आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला वेगळं कौशल्य लागणार आहे आणि ते तुम्हाला लहानपणापासून तुमच्यामध्ये जोपासलं गेलं पाहिजे. असं बघितलंच गेलं नाही कारण ते बाय डिफॉल्टच सगळे असणार आहेत. आता गडबड अशी झाली, की पूर्वी ती जी मानसिकता, की हे सगळं सोडून जाणार आहोत कुठे आणि ह्यातनं बाहेर पडलो तर जगणार आहोत कसे? त्यामुळे जे आहे तिथेच राहायचंय. मग जे आहे त्यांना सामावून घ्या. जसे असतील तसे सामावून घ्या. त्यांना आपलं म्हणा. ते नातं ह्या सगळ्याच्या पलीकडे न्या. हे कन्व्हिक्शनही आता नाही. कारण आता मी का ऐकून घेऊ? कारण मला ती जागा सोडून मी दुसरीकडे गेले, तर मी जगू कशी? याचे प्रश्न नाही निर्माण होत आहेत. मग आता गडबड अशी, की हे कन्व्हिक्शन पण नाही, की यांच्याच बरोबर राहायचंय, इथेच राहायचंय. मग सामावून घ्यायला शिकूया. त्यामुळे त्या परिस्थितीत पडल्यामुळे जी कौशल्य आपसूक येत गेली, हं. ॲडजस्ट करण्याची येत गेली, थोडं तुझं, थोडं माझं करण्याची येत गेली. काय त्यातले राजकारण असेल तेही सगळं होत होतं. पण त्याच्या पलीकडे त्याला फार महत्त्व देण्याची कारण कोणाला ते शक्यच नव्हतं. हम्म. बरोबर. त्या सगळ्या सीमा ओलांडून जायचं तर जगायचं कसं? मग ते वाऱ्यावरच गेलो आपण, पडलं आपलं कुटुंब, अशीच ती भावना होती. त्यामुळे नाही कन्व्हिक्शन नाही, नाही यंत्रणा आहे जी तुम्हाला भाग पाडते की घ्या सामावून. कंपल्शनच नाहीये कोणाला रिलेटिव्हजने काहीच एकमेकांना नाहीये. मदत करायचं. पण मग तसं नसेल, ते स्वातंत्र्य आता जर तुम्हाला हवं आहे आणि मिळतं आहे, परिस्थितीने काही तुम्हाला असं कोणी आता धरून ठेवणार नाहीये, तर मग आता तुम्हाला कौशल्य नकोत का? हम्म. हं. मग माणसं जोडण्याची कौशल्य हवीत. जी माणसं आपल्या संपर्कात येतात त्यांच्या सगळ्या 19-20 सकट
ती स्वीकारण्याची हे पाहिजे की ओके आहे तर खडूस तो माणूस थोडासा फेअर इनफ सो व्हॉट काय असं मोठं बिघडणार आहे म्हणजे अजून सुद्धा आज्या वगैरे की लहान पोरगं एखादं रडत त्याने मला चिडवलं मग आजी पटकन म्हणते त्याने काय भोकं पडतायत का तुझ्या अंगाला हा जो एक भाग आहे की हे स्किल आहे ना मग स्वातंत्र्य हवं म्हणजे अगदी अनेक वेळेला गावातनं किंवा अगदी टियर 2 सिटीजमधनं तर तिथे जन्माला येतो तिथे वाढतो तर तिथे तो बिलॉंगिंगचा जो हे असतो तो इतका नकळतपणे निर्माण होतो ना म्हणजे बरोबर. तिथली गल्ली बोळं तिथला भाजीवाला असो तिथला हे असो काय तिथला अगदी अमृततुल्य टी स्टॉलवाला असो ह्या सगळ्यांबरोबर आपसूक एक बंध तयार होतं. तयार होतो मग शहरात आलात पण त्या नुसतं बंधन असतो ना त्याच्याबरोबर ऑब्लिगेशन असेल हम्म. म्हणजे मी टपरीवर जाऊन सिगरेट फुंकीन आणि मला कोणी हटकणार नाही असं तिथे नसतं तुम्हाला हटकलं जाणार घरापर्यंत ती तक्रार पोचणार मग घरी त्याच्याविषयी फटके पडणार हं? किंवा मी काहीतरी वेडंवाकडं वागीन ह्याची हे नव्हती तिथे हो. मग तिथून मी शहरात आले की हे स्वातंत्र्य मला मिळालं मग मी दारूही पिन मारिवानाही हे करीन काहीही करीन हे स्वातंत्र्य मिळालं पण मग स्वातंत्र्याबरोबर ते एकटेपण आलं हम्म. आता ते घालवायचं असेल तर मला जोडून घ्यायला पाहिजे हम्म. मग जोडून घेणं म्हटलं की ह्या सगळ्या गोष्टी आल्या आणि माझी एक सपोर्ट सिस्टम तयार करणं आलं नव्याने जी विच इज नॉट डिझाईन बाय कंपल्शन. नॉट ॲट ऑल आणि मग ती सपोर्ट सिस्टीम म्हणूया नेटवर्क म्हणूया अनेक गोष्टी आहेत तिथे त्यामुळे ह्याला जे कौशल्य लागतं हे जर आपल्याला वाढवताना ह्याचं कारण ह्याचा विचार आपल्या पेरेंट्सनी नाही केला कारण ते अजून त्याच याच्यात होते पण तरीसुद्धा शहरात मूव्ह झालेल्यांनी आपसूक म्हणजे शेजाऱ्यांशी चांगले संबंध असणं हे तर इतकं कॉमन होतं पण आता तरुण पिढीचं तसंही होत नाही आहे त्यामुळे स्किल्स जी लागतात की माझी गरज तर आहे टू बिलॉंग अँड टू बी सिग्निफिकंट ही गरज कुठेही जाणार नाही आहे हम्म. ती गरज आता सहजगत्या माझी पूर्ण होणार नाही आहे म्हणल्यानंतर मला त्याला कौशल्य पाहिजे हो. नाहीतर मग मी आहे काय नाही काय मला बरं नाही आहे तर कोणी विचारत पण नाही की 4 दिवस दिसला नाहीस रे तू हे जर कोणी विचारतच नसेल तर तो जो एकटेपणा आहे त्याचं काय हम्म. त्यामुळे जे आपोआप मिळणारं होतं ते आपण सोडून आलो स्वातंत्र्य मिळालं पण स्वातंत्र्याची ती मग Cost ती एक आहे. किंमत आहे आणि पण मग ती किंमत कमी करायची असेल तर मग कौशल्य पाहिजे मला हेच कंटिन्यू करत खरं तर पुढे विचारायचं आहे की अ, काय चॅलेंजेस दिसतात ज्यावेळेस कुणीही हा निर्णयापर्यंत पोचतं की मला एकटं आयुष्य घालवायचं आहे कारण आपल्याला ना त्याची जर ऑपोजिट साईड म्हटलं जर त्याला आपण लग्न किंवा रिलेशनशिप्स म्हटलं तर त्याचे फायदे तोटे सगळ्यांना माहिती आहेत खरे त्यातनं त्याचे चॅलेंजेस सगळ्यांना माहिती आहेत त्याचे ॲडव्हान्टेजेस माहिती आहेत एकटं राहिल्यानंतर मला काय समोर आहे ना मला फक्त स्वातंत्र्य दिसतंय करेक्ट मला फक्त त्यातनं काय मिळणार आहे तर स्वातंत्र्य मिळणार आहे मी माझं बघणार आहे आणि मग मला कुणी प्रश्न नाही विचारायचे आहेत माझ्यावर काही ऑब्लिगेशन्स नाही आहे हा एकमेव अर्थ आहे का त्याचा ज्यावेळेस कुणीही मग ते कुठल्याही कारणास्तव असो म्हणजे आता आपण बरंच बघतो की ग्रामीण भागातल्या मुलांची लग्न होत नाहीत म्हणून त्यांना एकटं राहावं लागतं डिवोर्सेसचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे काही काही कारणांमुळे डिवोर्सेस झाल्यानंतर बरीचशी मुलं मुली एकटं राहण्याचा निर्णय घेतात पार्टनर गेल्यानंतर काही कारणास्तव एकटं राहावं लागतं तर एकटं राहता येण्याचे टप्पे आता इतके वाढलेले आहेत आणि त्याची कारणं इतकी वाढलेली आहेत तर हा कधीतरी विचार येणार आहे की मला ना कदाचित असं वाटतं की मी एकटंच राहिलेलं बरं पण तेव्हा फक्त एकच मला क्लॅरिटी आहे की हा एकटं राहणं म्हणजे स्वातंत्र्य मला कोणी विचारणार नाही मला सगळं सोडून सगळ्यावरती पाणी सोडता येईल आणि मी माझं माझं जगणार हे तेवढ्यापुरतंच सीमित आहे का त्याचे चॅलेंजेस काय आहेत आणि त्याचे डिसएडव्हान्टेजेस काय आहेत त्यातल्या 2 गोष्टी आहेत म्हणजे एकटं याचा अर्थ स्वतंत्र असं जेव्हा मी म्हणते आणि मगाशी आपण जे बोललो की त्याचा सॉलिट्यूड आणि स्वतंत्र असा जर मुद्दा असेल ना तर ते खूप सुंदर आहे हम्म. कारण त्याच्यामध्ये माणसांपासून तोडणं हा हो. मुद्दा नाही आहे पण ज्या माणसांबरोबर मी जोडली जाणार ते मी ठरवणं आहे हा. आणि मग त्याच्यात एक आदान प्रदान आहे
बरोबर. 2 निगेटिव्ह गोष्टींचा स्वीकार पण आहे, 2 त्याच्याबरोबर मिळणाऱ्या पण आहेत. मग फक्त मला त्या नात्यातनं काय मिळतंय एवढाच मुद्दा नसून मी काय देऊ शकतेय असा पण आहे. आणि मग त्याच्यासाठी ती व्यक्तीच आहे का दुसरं अगदी काय म्हणजे ॲनिमल रेस्क्यू करणारी एखादी हे आहे. यांच्याबरोबर मी काम करायला लागले, जोडले गेले म्हणजे माझ्या याचा म्हणून. तर ते जोडले पण येतच ना आपसूक. हो. त्यातनं परत मला काय कोण देतंय आणि माझा एकटेपणा ओळखून मला कोण काय माझ्या समोर येतंय, माझा एकटेपणा दूर करायला कोण येतंय वगैरे असं नाही येते. तो एकटेपणा जर वाटत असेल तर तो मलाही दूर करता येतो. त्यामुळे त्या अर्थाने आपण एकटे खरं सांगायचं तर आपण त्या अर्थाने स्वतंत्र आणि एकटे आपण कधीच नसतो. म्हणजे प्रत्येक सिस्टीम अगदी तुम्ही दूध जिथून विकत घेता किंवा अगदी Blinkitवरती तुम्ही मागवलत, हो. तरीसुद्धा तो आणून देणारा कोणीतरी असतो ना. त्याच्यासाठी तिथे म्हणजे व्हेंडिंग मशीनसुद्धा समजा असेल, तरीसुद्धा ते कोणीतरी उभं केलेलं असतं. तिथे कोणीतरी ते जाऊन फिल करत असतं. सो त्या अर्थाने आपण अवलंबित्वाचं म्हणजे परस्पर अवलंबित्व ते असतंच म्हणजे इंटरडिपेंडन्स असतोच. त्यामुळे हे आधी आपण नक्की करूया, की आपण स्वतंत्र म्हटलं तरी त्या अर्थाने एकांडे जगू नाही शकत. असं नाही म्हणू शकत मला कोणाची गरज नाही. हां. हा जो एक त्या ह्याच्यातला हे असतो ना, की मला आता कोणाची गरज नाही, माझी मी एकटी समर्थ आहे. समर्थ आहे. तर ते समर्थ आपण नसतो आणि ते तसे फार काळ राहणारही नाही आहोत. हा एक भाग. दुसरा भाग जो आहे ना, की परिस्थितीमुळे वाट्याला आलंय आणि आता एकटेपणा वाटतोय. हो. त्याची काही लक्षणं आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजेत आणि ती मग एकटं असणाऱ्या व्यक्तींनी हे तपासून बघायला पाहिजे आहे, की एकटेपणा खरंचच म्हणजे मगाशी जे मी म्हटलं, की एकटं असणं ही फॅक्ट आहे आणि एकटेपणा हे परसेप्शन आहे. लोनलीनेस. आणि मग तो अनेक माणसांमध्ये असताना सुद्धा म्हणजे आई-वडिलांची काळजी घ्यायला मी सिंगल राहिले त्या अर्थाने आणि मग आम्ही एकत्र राहतो आहोत, पण तरी व्यक्ती म्हणून मला एकटं वाटतंय. कारण आई-वडिलांशी काही असं ते जोडले पण नाहीये. तो एका जबाबदारीचा आणि एका ऑब्लिगेशनचा भाग म्हणून. प्रेमही आहे त्याच्यात, नाही असं नाही, पण जबाबदारीचा आणि ऑब्लिगेशनचा भाग म्हणून आहे. पण मला कोणाशी जोडून मी नाही आणि तिथे एकटेपण वाटतंय. त्याच्या काही जे निकष आहेत ना, ते मला असं वाटतं, की थोडे समजून घेण्याची गरज आहे. ह्याच्यामध्ये एक जो भाग आहे ना, की एकटेपणा दीर्घकाळ वाटतो आहे, याची काही लक्षणं अशी आहेत, की एक म्हणजे तुम्ही रिअल कनेक्ट काय असतो हे विसरूनच गेलात. बापरे! हं. आणि मग तो कनेक्ट ना असा अननॅचरल वाटायला लागतो. इतका तिथे सातत्याने पडलेला दुष्काळ आहे, हम्म. की मी रिअल कनेक्ट म्हणजे काय हे विसरूनच गेले आहे. आणि त्याचा दुसऱ्या बाजूने आत्ताच्या घडीला जो आत्ताचा एकटेपणा जो मास्क होतोय ना, हायपर कनेक्टेड असण्यातनं हो. मीडियावरती, की एवढे सगळे काय म्हणतात Facebookवर एवढी मंडळी माझ्याशी कनेक्टेड आहेत, लगेच लाईक्स येतात, अमुक येतात आणि मला बरं नाहीये तर मला औषध आणून द्यायला हम्म. कोणी नाहीये. हा एक जो मास्क होतो आहे ना, की ज्याच्यामध्ये दिवसच्या दिवस असे चाललेत आणि माझा रिअल कनेक्टच नाही आहे किंवा हे जे परिस्थितीमुळे असा खूप दीर्घकाळ राहिले आहेत आणि ज्यांना रिअल कनेक्ट काय असतो हे विसरून गेले. विसरून गेले आहेत. इतकं ते हे गेलं आहे. दुसरा भाग त्यातला असा, की अगदी मग सगळ्यांच्यामध्ये मिसळले ना, अशी मंडळी अगदी लग्नकार्य असेल किंवा एखादं गेट टुगेदर असेल, तरीसुद्धा ते इतके असे त्याच्यात अलिप्त असतात, की त्याच्यामध्ये जणू काही ते स्वतःच्या आयुष्याची फिल्म बघतायत आणि त्याच्यात ते आहेत तिथे. असं एक फीलिंग असतं, की ते काय म्हणतात त्याला, तिथे जोडले पण नाहीत. म्हणायला आहेत का तिथे आहेत. अशी माणसं आपल्याला हमखास समारंभामध्ये दिसतात, हो. की जी तिथे बसलेली असतात, बोललं तर कसं काय चाललंय? बरं ठीक चाललंय. काय म्हणताय? ठीक आहे. ह्याच्या पलीकडे तो संवाद जातच नाही. बऱ्याचदा. कारण
त्या व्यक्तींना तो हेच माहीत नाही. म्हणजे स्वतःच्या भावना सुद्धा म्हणजे तिसरा भाग जो आहे तो स्वतःच्या भावना, स्वतःला काय वाटतंय, स्वतःला विचार म्हणजे स्वतःचे विचार हे व्यक्त करण्याची सवयही राहिलेली नाहीये आणि त्या एकटेपणामध्ये खरंच तसे विचार होतात का, नाही होत का, माहीत नाहीत. भावना काही मनामध्ये असतील तर त्या व्यक्त करायला अडचण येते, कारण मी काही व्यक्त केल्या तर समोरच्याला समजेल का नाही? हम्म. म्हणजे ते गुलजारने एका ह्याच्यात म्हटलं की मैंने तो एहसास लिखे थे लोग अल्फाज पडने लगे. हा जो एक त्यातला हे येतो ना, की अरे समजेल का नाही? ही एक भाग असतो. दुसरा भाग ही मंडळी ना जोडले पण चुकीच्या ठिकाणी शोधायला लागतात. म्हणजे बिंज वॉचिंग करतील किंवा समारंभात आणि समूहामध्ये असले तरी फोन स्क्रोल करत राहतील. इथे ते जोडले पण चुकीच्या ठिकाणी किंवा कामामध्ये इतकं बुडवून हां. घेतील. हे मला वाटतं ही सगळी हे सगळं मीच आहे की काय? कारण अर्धी आजूबाजूची लोक हीच आहेत ना. हो. करेक्ट, अर्धी काय करायचं वीकेंडला करेक्ट, जर माझ्याकडे बघायला काही नाहीये, करेक्ट. माझ्याकडे मी कुठेतरी बाहेर गेलो, लिफ्टमध्ये 20 सेकंद लागणार आहेत, माझा पहिला फोन हातात आहे, जिथे गरजही नाहीये. करेक्ट, करेक्ट. आणि ऑफिसेसमध्ये हे खूपदा होतं म्हणजे एस्पेशली कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये इतक्यांदा होतं की त्यांना दे आर आय मीन जनरली असं होतं की कोणी नाहीये घरी किंवा काय करायचं घरी जाऊन कोणी बोलायला नाही तर त्याच्यापेक्षा काम करा, काम करा. भरपूर करा, काम करा. उशिराने घरी जा. हं. आणि ज्याच्यामुळे बाकी जे ज्यांच्याकडे याचा कंपनी अर्थ तुम्ही ते जोडले पण चुकीच्या ठिकाणी शोधतात. ते जोडलेपणाचीच गरज आहे. हम्म. पण ते शोधतात ते तुम्ही चुकीच्या ठिकाणी. ह्याचाच पुढचा भाग असा लक्षण असं, की यू स्टार्ट डाउन प्लेइंग युअर नीड. वाव. मला माणूसशी म्हणजे माणूसशी कनेक्ट हवा आहे. हं, मला कोणीतरी आपलं म्हणणारं आणि मी कोणाची तरी असण्याची किमान एक व्यक्तीची तरी गरज आहे. ही गरजच आपण डाउन प्ले करायला लागतो आणि हे असं स्वतःला वारंवार सांगायला लागतो, की मला कोणाची गरज नाही, माझं मस्त चाललंय. हम्म. हां, मग मस्त चाललंय, तर बाबा एवढ्या-तेवढ्यावरनं उचकतो कशाला? हम्म. याचा अर्थ मस्त नाही चाललंय. प्रत्येकाविषयी कडवटपणाने कमेंट का करतोस? याचा अर्थ मस्त नाही चाललेलं. हम्म. पण इतकी आपण ती गरज डाउन प्ले करतो मग. टू जस्टिफाय. आणि एक मी जे नेहमी म्हणते ना, की आपला मेंदू किंवा मेंदूमधली जी कनेक्शन्स आहेत, तर आपली नर्व्हस सिस्टम ही केपेबल आहे नवीन नेटवर्क फॉर्म करायला, नवीन पाथवेज फॉर्म व्हायला, अगदी आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत नवीन कनेक्शन्स फॉर्म होऊ शकतात. इतकी ती फ्लेक्सिबल आहे, इतकी केपेबल आहे, पण ती स्टुपिड नाहीये रे. की तुम्ही किती फसवत राहणार आहात स्वतःला? मेंदू ते नोंद करत राहतो. आणि मग त्या एकटेपणाचा जो क्रॉनिक स्ट्रेस असतो ना, ज्याच्यामधनं म्हणजे एक प्रकारचा पेप्टाइड आहे. तो रिसर्च हं. अगदी वेगळा, त्याचं नावही विसरलं तरी हरकत नाही. पण टॅकिकायनिन म्हणून एक पेप्टाइड आहे, ज्याचा परिणाम व्यक्तीवरती व्हायला लागतात. ते सातत्याने क्रॉनिक स्ट्रेस असलेल्या व्यक्तीमध्ये पण ते सिक्रीट व्हायला लागतं. मग ह्या व्यक्तीची इम्यून सिस्टम कॉम्प्रोमाईज होते. ह्या व्यक्ती सतत काही ना काहीतरी बारीक, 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 बारीक आजारी पडताना दिसतात. त्या व्यक्ती अतिशय फिअरफुल असतात. हं. प्रत्येक बाबतीत त्यांना एवढंसं कुठं झालं तरी लगेच काळजी, एवढंसं अमुक पॅरानॉइड झालं असतात तर थोडेसे. ऑलमोस्ट टू द एक्सटेंट ऑफ पॅरानॉइड. इथपर्यंत त्या जातात. कोणावर विश्वास ठेवू शकत नाहीत, कोणाला अमुक करत नाहीत. त्यामुळे जिथं जातील तिथे मग ते रिक्षात बसले तरी ते रिक्षावाल्याचं मीटर फास्ट आहे का? त्याच्यावरनं ते हुज्जत घालू शकतील. हं, असा जो सगळा भाग आहे ना, हा ती नीड डाउन प्ले करून स्वतःला फसवत राहिलं, की हा मुद्दा येतो. कारण मी म्हटलं तसं, की आपली नर्व्हस सिस्टम स्टुपिड नाही आहे. मेंदूला कळत असतं, की तुम्ही एकटे आहात आणि त्याचा एक ताण सातत्याने येत असतो आणि तिथून टॅकिकायनिन तर सिक्रेट होतच होतं. मला तारक मेहता मधला पोपटलाल दिसतोय. ओके. तो काही झालं की कॅन्सल आणि सतत भांडायला तयार, हां. चिडचिड करणारा कॅरेक्टर मला तोच दिसतोय समहाव. नाही, मला आजूबाजूचे बरेच लोकं दिसतायत. ते पण आणि अजून एक त्यातला जो महत्वाचा ना, की अ, तुम्हाला शांततेची भीती वाटायला लागते. कारण शांतता असेल, तुम्हाला स्क्रोल करायला काही नसेल, समोर नसेल,
तर तुम्हाला स्वतःशी सामना करायला लागतो. आणि स्वतःशी सामना करायची भीती वाटते. कारण मग जे सगळं आपण दडपून स्वतःला शहाणपणाने सांगत राहिलो आहोत, ते सगळं वरती येतं. गरजा वर येतात. जाणवतं हे सगळं आणि मग त्याची भीती वाटते. त्यामुळे सेल्फ केअर विषयी जे म्हणजे मग आपण त्या सेल्फ केअरकडे परत येऊया, की एकटं राहायचं असेल तर काय करायला लागतं. पण सेल्फ केअरमधला तो एक महत्त्वाचा भाग आहे, की स्वतःकडे न घाबरता आणि एका क्युरिओसिटीने बघता येणं. ते ही माणसं विसरतात. त्यांना शांततेची अतोनात भीती वाटायला लागते. जे सॉलिट्यूडमध्ये नाही घडत. सॉलिट्यूडमध्ये किंवा स्वतंत्र आणि सॉलिट्यूड असलेल्या व्यक्तीला शांतता छान वाटते. गर्दीत गेल्यानंतरही ती व्यक्ती फार काय "अरे बापरे! याचा किती असंही काही म्हणत नाही. तिथे मर्यादित वेळ असते, पण शांततेतही अत्यंत आनंदात असते. ती शांतता हवी-हवीशी वाटणारी शांतता असते. कारण स्वतःशी संवाद चालू असतो. तिथे कुठेही घाबरडं नसतं. सो हा एक त्यातलं महत्त्वाचं लक्षण. बस ह्या साधारणपणे त्यातल्या काही गोष्टी आहेत. एक गोष्ट जाणवते याच्यातनं, की कुठेतरी कंपॅनियनशिप मे बी इन अ डिफरंट फॉर्म, लग्न याच पद्धतीने नाहीये. पार्टनरशिप, गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड किंवा लिव्ह इन पार्टनर नॉट नेसेसरली त्याच फॉर्ममध्ये जे फॉर्म्स माहिती आहेत आपल्याला. पण कुठेतरी अ, आपल्याला एक सोबती असण्याची गरज ही नॅचरल आहे. ती आपण सहजासहजी अव्हॉइड करू शकत नाही. त्याला खूप कष्ट लागतात. करेक्ट. आणि आत्ता बऱ्याचदा असं होतं, बरेच जण आजूबाजूला दिसतात, स्पेशली माझ्या वयात, आता मी 33चा, तर आजूबाजूला बरेच जण दिसतात, की त्यांना एक पार्टनरची अपेक्षा आहे. पर्टिक्युलर डिझाइन त्यांच्या डोक्यात आहे, की हा असा हवा आहे किंवा ही अशी हवी आहे. त्याच्यात हे गुणधर्म हवेत आणि ते म्हणजे सबवेचा सॅलडसारखं त्यांच्या स्पेसिफिकेशन्स आहेत. आणि त्या पद्धतीची व्यक्ती नाही मिळाली, तर मी एकटाच राहणार आहे. आणि मग त्यातनं आलेलं एकटेपण आहे. म्हणजे इट्स नॉट अ टेकन डिसिजन, की मला स्वातंत्र्य हवं आहे, मला एकटं राहायचं आहे, मला त्या सॉलिट्यूड एन्जॉय करायचं आहे म्हणून एकटं राहायचं आहे. पण मला ज्या पद्धतीचा कंपॅनियन हवा आहे, त्या कंपॅनियन जगात अस्तित्वातच नाही. ये दुनिया उस लायक ही नहीं है कि मेरे लिए एक बना दे. ह्या लेव्हलच्या काहीतरी अपेक्षा आहेत. आणि मग त्यातनं येणारं एकटेपण आहे, ते वेगळं आहे. हे आपण थोडंसं म्हणजे मराठीतली म्हण आहे ना, "खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी." हां. मग आता ते उपाशी राहिलात तर जे काय वाटायला यायचं ते येणार आहे बाबांनो. मग कारण बऱ्याचदा असं बोललं जातं, की मला लग्न करायचं नाही. खरं तर त्याच्यामागे कुठेतरी हे दडलेलं असतं, की तुमच्या ज्या अपेक्षा आहेत मुळं लग्न ठरत नाहीये किंवा लग्न होत नाहीये. कारण मग ह्या व्यक्तींनी काय पद्धतीने बघावं? कारण का गोंधळ तोच होतो. कारण का त्यांच्याशी कम्युनिकेट नाही करता येत. बऱ्याचदा आय एम शुअर, की आजूबाजूला प्रत्येकाच्या अवतीभोवती असे मित्र-मैत्रिणी आहेत, भाऊ-बहीण आहेत, काका-काकू आहेत, की जे ह्यातनं जातायत. तर त्यांच्याशी काय बोललं पाहिजे? कारण का त्यांना तो गोंधळ, करेक्ट. अ, कारण अगेन त्या कोशात स्वतःला गुंतवून घेतलेलं आहे, त्यामुळे त्यांना ते करेक्ट. बाहेर नाही पडता येत आहे. करेक्ट. याच्यात 2-3 गोष्टी आहेत. एक मुद्दा असा की कंपॅनियन म्हणल्यानंतर ना, ज्या काही ढिगारभर अनप्रेसिडेंटेड एक्स्पेक्टेशन्स आहेत ना, ज्या पूर्वीच्या लग्नामध्ये नव्हत्या. अगदी साधं त्यातलं हे आहे, की एक स्टॅबिलिटी पाहिजे, एक सिक्युरिटी पाहिजे आणि काय पुढचा पिढी हं. जन्माला घालायची आणि ती एका जागी राहून ते सगळं सांभाळायचं. एवढंच त्या कंपॅनियनशिप किंवा लग्न आपण ज्याला म्हणू ते. आता त्याच्यामध्ये सगळंच पाहिजे आहे ना मला. रोमॅन्स पण पाहिजे, पॅशन पण पाहिजे, इमोशनल सपोर्ट पण पाहिजे, इंटेलेक्चुअल कॉम्पॅटिबिलिटी पण पाहिजे, सिक्युरिटी पण पाहिजे, स्टॅबिलिटी पण पाहिजे, सेफ्टी पण पाहिजे. आता इथेही गडबड व्हायला लागली. म्हणजे जे सगळंच पाहिजे आहे आणि जे एका व्यक्तीमध्ये असणं खरंचच शक्य नाही आहे. हा त्यातला अगदी म्हणजे ह्युमनली ते इम्पॉसिबल आहे. हा एक विचार एकतर प्रत्येकाने करण्याची गरज आहे, की त्यातल्या त्यात माझ्यासाठी नॉन निगोशिएबल काय आहे? कुठल्या किमान एवढ्या गोष्टी असल्या पाहिजेत एवढं मला दिसतं. दुसरं असं, की ह्यातलं काही जर त्याला लाँग टर्म असं जर काही त्याच्यातनं अपेक्षित असेल ना, तर त्याला थोड्या स्थैर्याची गरज आहे. म्हणजे त्या नात्यातनं म्हणजे कसं आहे ना, की मला बिलॉन्गिंग पण पाहिजे आणि नॉव्हेल्टी पण पाहिजे. हा जो त्यातला बॅलन्स
आहे ना, किंवा स्टॅबिलिटी पण पाहिजे आणि एक्सप्लोरेशन पण पाहिजे. असं ते नाहीये ना, म्हणजे ह्याच्यातला ह्याच्यातला बॅलन्स करायला लागतो, की आहे त्या नात्यामध्ये मला नॉव्हेल्टी आणि एक्सप्लोरेशन किती, त्याला मर्यादा असणार आहेत. हम्म. पण त्या मर्यादांसकट ते स्वीकारायचं आहे. कारण परत असंच, की सतत ते बाजाराने सांगितलेली जी नात्याची कल्पना आहे, की त्याच्यामध्ये एक्साइटमेंट पाहिजे, हॅपनिंग पाहिजे, नॉव्हेल्टी पाहिजे आणि मगाशी म्हटलं ती यादी पण पाहिजे आहे. हो. तर हे सगळं फक्त डोपामाइनवर चाललेलं उद्योग आहे. सो डोपामाइन हे फक्त रोमॅन्टिक रिलेशनशिपमध्ये पहिल्या फेजमध्ये लागणारं, असणारं आणि उपयोगी पडणारी गोष्ट आहे. कारण त्याच्याशिवाय ते मोटिव्हेशनच निर्माण होत नाही टू बी कनेक्टेड, रिमेन कनेक्टेड. हम्म. पण त्याच्यानंतर मात्र ज्याला डाउन केमिकल्स म्हटलं जातं, की सेरोटोनिन असेल, ऑक्सिटोसिन असेल, की जिथे बॉन्डेज आहे, जिथे सॅटिस्फॅक्शन विथ लाईफ आहे, जिथे स्टॅबिलिटी आहे. मग ती मोनोटोनी असली तरीही बिघडत नाही. पण ती स्टॅबिलिटी आहे. कारण स्टॅबिलिटी आणि मोनोटोनी अनेक वेळेला हातात हात घालून जातात. तर हे सगळं आहे, हे ज्या डाउन केमिकल्सवर अवलंबून असतं, ज्याच्यामध्ये आयुष्याविषयी समाधानी असण्याचा जो मुद्दा आहे ना, तो जर ह्या कपल रिलेशनशिपमध्ये किंवा कंपॅनियनशिपमधनं आपण वजा केला, तर ह्यातलं काहीच करणं शक्य नाही. होणंच शक्य नाही. मग तुम्ही हे अशा अस्वस्थ अवस्थेतच ही मंडळी राहणार आहेत. पण तो तुम्ही ॲड करा. मग त्याच्या जोडीने मग काही कन्स्ट्रेंट येणार आहेत का? येणार आहेत. काही हम्म. गोष्टी उचलकूत नाही करायच्या आहेत. काही मोनोटोनी असणार आहे. दोघांचं एक रुटीन असणार आहे. त्याच्यात रोज उठून काहीतरी दर वीकेंडला काहीतरी घडलंच पाहिजे असलं काही हे नाही. सगळ्याच गोष्टी तुझ्या माझ्या जमल्याच पाहिजेत, अमुक झालं पाहिजे. मग तो टुगेदरनेसचा सतत जे काय करायचं ते असलंही काही असण्याची गरज नाहीये आणि एक मोनोटोनी असणार आहे, एक त्याला रुटीन असणार आहे, एक नीरसपणा त्याच्यामध्ये असणार आहे. हा जो त्यातला भाग आहे, मी म्हणजे मगाशी आपण बोलताना जे मी म्हणत होते, की आवडीचा पदार्थ खाणं असो किंवा हसणं असो किंवा एखाद्या गोष्टीची मजा घेणं असो, पूर्वीच्या पिढीतली एक तरी व्यक्ती म्हणायची, की "आता बास, आता पुरे, फार हम्म. असतोस. फार हसतोयस." हम्म. किंवा आवडीचा पदार्थ केला, "आता बास बरं का, एवढाच. आवडला म्हणून किती खायचा?" हा जो भाग आहे ना, हा भाग आपण विसरलो आहोत. ज्याच्यावरती आयुष्यामधलं समाधान अवलंबून असतं. वा. तो जर आपण अजून सुद्धा तरुण पिढीने जर तो हे केला नाही, तर मग ही जी पंचाईत आहे ना, ही होतच राहणार आहे. बिंजिंग बेचव करणार आहे. करणारच आहे. कारण डोपामाइनच्या त्या रिवॉर्ड मेकॅनिझमला मर्यादा आहे. तुम्ही किती मेसअप करणार त्याला? कारण त्याच्यामध्ये गंमत अशी की त्याच्यात स्पाइक जेवढा ना, तेवढा डाउनफॉल आहे. आणि सतत स्पाइक होत राहिला ना, तर त्याचं डाउन रेग्युलेशन होणार आहे. आणि डाउन रेग्युलेशन झाल्यानंतर तुम्हाला अजून हे संपणारच नाहीये. आणि मग त्या अजूनच्या भानगडीत जेवढं मिळू शकतंय ते कधीच पुरेसं वाटणार नाहीये. कारण त्याने तो हाय येणारच नाहीये. स्पाइकच येणार नाहीये. कारण ते डोपामाइनचा सुद्धा आपल्या प्रत्येकाचा एक जेनेटिक सेट पॉइंट असतो. तो डाउन रेग्युलेट व्हायला लागल्यानंतर हे कसं व्हायचं? आणि मग नात्यामध्ये तोच. मग नात्यामध्ये इतकी सततची एक्साइटमेंट अपेक्षा करण्याचं कारण काय आहे? सतत काहीतरी अगदी हार्ट टू हार्ट कनेक्ट असला पाहिजे, अजिबात काही कारण नाहीये. हो. मग अगदी सगळंच्या सगळं म्हणजे कॉमन पाहिजेत, काही गरज नाहीये. त्यातल्या काही एक तुम्ही बेअर मिनिमम याच्यावरती राहा. मग ती कंपॅनियनशिप पण आहे. त्याच्यातलं थोडंफार नाविन्य आहे, पण रोज उठून काही त्याच्यात होणार नाहीये. दोघांचं रुटीन चालता आलं पाहिजे आणि अर्थपूर्ण आयुष्य हे इतर गोष्टींमध्ये पण आहे ना. हो. मग अशा पद्धतीने असलेली एक जोडीदाराबरोबरचं, कंपॅनियन बरोबरचं पण अर्थात अजून सुद्धा आपल्याकडे लग्नाशिवाय कपल रिलेशनशिपचा कुठलाही फॉर्म अजून आपल्याकडे कोणी अस्तित्वातच म्हणजे सगळे आत्ताचे जेन झी तक्रार हं. करतायत, म्हणतायत,
लग्न करायचं नाही म्हणतायत, करावंसं वाटतंय म्हणजे जोडीदार तर हवाय पण लग्न पण नको, माहीत नाही करायचंय का नाही, आत्ता करायचंय का नाही. हो, पण मग देन स्टार्ट कमिंग अप विथ न्यू फॉर्म्स. न्यू फॉर्म्स ऑफ कपल रिलेशनशिप. त्याच्यामध्ये तुम्ही शिस्त पाळा, सामाजिक शिस्त पाळा. त्याच्यामध्ये ते जोडले पण असू द्यात, ते बाय चॉईस असू देत. म्हणजे त्याच्यामध्ये उधळलेपणा असायची काही गरज नाहीये. तो सगळा डोपामिनचाच भाग झाला परत. स्वातंत्र्य आणि स्वैराचार 2 वेगळ्या गोष्टी आहेत. फरकच आहे ना. स्वातंत्र्याबरोबर येते ती जबाबदारीची उचल येते. म्हणजे स्वातंत्र्याचा वापर किती आणि जबाबदारीची उचल किती ह्याचा सीसॉ बॅलन्स करत कपल रिलेशनशिपच्या फॉर्म बरोबर आता म्हणजे आय थिंक दिस इज द टाइम व्हेन पीपल नीड टू थिंक अबाउट इट. कारण हे फॉर्म्स तुम्ही निर्माण नाही केलेत आत्ताच्या तरुण पिढीने, तर मग त्यांना पुन्हा लग्न ह्या कल्पनेकडेच जायला लागेल. आणि अगदी सुरुवातीला आपण म्हटलं तसं की ही कल्पना आणि त्याला धरून असलेल्या ज्या गोष्टी आहेत, त्या आता इतक्या इर्रेलेव्हंट झाल्या आहेत. ते वाईट होतं अशातला मुद्दाच नाही. त्या सगळ्या गोष्टींनी एक काळ आपल्याला म्हणजे त्या आदिमानव अवस्थेतनं आपल्याला प्रगत केलं ना. हो. पण आता तो वेगळा फॉर्म घ्यायला पाहिजे आहे. मग आता अगदी आपण मगाशी गप्पा मारताना म्हटलं तसं, की आता एक जशी हंटर गॅदरर असताना, शिकारी असताना टोळी होती, तशी एक आता जबाबदार सुसंस्कृत टोळी, जी एकमेकांसाठी आहे. मग ज्याच्यामध्ये जोडपी पण आहेत का? जोडपी पण आहेत, पण इतरही आहेत. त्या जोडप्यांना अशी फार मोठी काही एक्सक्लुझिव्हिटी आहेत का? असं नाही. दे आर देअर. दे आर देअर फॉर ईच अदर. दे आर देअर फॉर एव्हरीवन एल्स अँड एव्हरीवन एल्स इज देअर फॉर देम. नेसेसरीली तुझं माझ्याशिवाय आणि माझं तुझ्याशिवाय चालत नाही, अशी काही अवस्था नाही आहे. माझ्यासाठी इतरही आहेत, तूही आहेस. तू अधिक थोडासा जवळचा, मे बी अधिक जास्ती हक्काचा आहेस. आणि मी तुझ्यासाठी आहे, तू कारण म्हणजे तू अधिक असा जो त्यातला भाग आहे ना, की त्या एका इनर रेडियसमध्ये आहे कोणीतरी, पण बाकीच्या सगळ्या ठिकाणी काही म्हणजे आम्ही दोघं सोडलं तर दुसरं कोणीच नाही दुनियेत, असं असण्याचं काही कारण नाहीये. त्यामुळे हे फॉर्म आता जोपर्यंत आपण कारण हे परत ह्या नॅरेटिव्हजच आहेत ना, ह्या गोष्टीच आहेत ना आपण रचलेल्या. मग आता नवीन हेल्दी गोष्टी रचायला काय हरकत आहे? की जिथे एक सामाजिक भान आहे, जिथे जोडलेपण आहे, एकमेकांच्या गरजेसाठी जाणं आहे, पण एकमेकांबरोबर असण्याचं जे एक वेगळेपण आहे, ते पण आहे. ती जवळीक पण आहे. सो वेगवेगळ्या रेडियसमध्ये वेगवेगळी माणसं आहेत आणि प्रत्येकजण एका एम्पथीने म्हणजे आत्ताचा जो सगळाच मुद्दा येतोय ना, तो मला असं म्हणजे सायकॉलॉजिस्ट म्हणून वाटतं, की आता आपले सगळे प्रश्न हे एम्पथी क्रायसिसचे प्रश्न आहेत. अजून म्हणजे आपण तुला होणारं दुःख मला जाणवतच नाही. हा जो भाग आहे ना, इतके आपण असे विचित्र पद्धतीने डिस्कनेक्ट झालोत आणि ज्याच्यातनं पुन्हा जे मेंटल हेल्थचे इश्यूज निर्माण होत आहेत ते होतातच आहेत. त्यामुळे ते जर सगळं करायचं असेल, की एक मेंटल हेल्थ पण हे जायला पाहिजे, पण ह्या जुन्या रूल बुकनुसार नाही. नवीन आपापला कारण करायला ते करावं. एका व्यवस्थेचं ते एक युनिट होतं. आता नवीन व्यवस्था आहे. तर आता मी म्हटलं तसं, की एक सुसंस्कृत, जबाबदार टोळी, ज्या टोळीमध्ये अनेक जोडपी आहेत, कोणी एकटं आहे, कोणी दुकटं आहे, हा भाग वेगळा. नाहीतर मग ते लग्न नावाच्या करकचून बांधलेल्या एका 3 पायाच्या शर्यतीमध्ये आहेत आणि मग त्या नात्यात असताना खरं तर एकटेपण वाटणं अपेक्षित नाहीये. पण तिथे एकटं वाटतंय. हं. हात भर की फासले को उम्र भर चलना पडा, गुलजारचेच शब्द आहेत हे. ही अवस्था अनेक घरांमध्ये आत्ता दिसतीये. हां, म्हणजे अनेक वेळेला लग्न झालेली आणि बरेच त्या घरामध्ये त्या नात्यामध्ये वाद आहेत किंवा कौटुंबिक हिंसासुद्धा आहे आणि ती मुलगी येते आणि मग म्हणते, की "मी एकटी कशी जगू?" मी तिला विचारते, की "तू आत्ता दुःखी आहेस का?"
कारण सगळंच तिचं ती एकटी सांभाळत असते, घर बघत असते, मुलांचं बघत असते, पैसेही फ्लॅटचे हप्तेही देत असते, हिंसा असते, तो नवरा केअर नसल्यासारखा हे करत असतो. असं आहे का? म्हणजे सगळे नवरे असे असतात असं नाही. पण तरीसुद्धा ती मुलगी म्हणते, की नात्यातनं बाहेर पडायचं तर किंवा त्या मुलीचे आई-वडील आले तर ते म्हणतात, "एकटी कशी राहणार?" आणि माझा प्रश्न असतो, आत्ता ती कुठे दुकटी आहे? हम्म. सगळंच तर एकटीच करतीये. तिच्या ना भावना कोणाबरोबर तिला जोडून घेता येत आहेत, काही नाही. कौटुंबिक हिंसा आहे त्यामुळे बाहेरच्यांच्यापासून तुटली आहे. सो आत्ता ती दुकटी कुठल्या अर्थाने आहे? तर दुकटी एक तिच्या कल्पनेत आहे आणि दुसरी कायद्याच्या अर्थाने आहे. कारण ते कागदोपत्री लग्न आहे. सो आयदर इमॅजिनेशनमध्ये किंवा कायदेशीर, बाकी लाईफ इज बीइंग लिव्ड अशा अर्थाने ही एकटीच तर आहे. मग कुठल्या हा. एकटेपणाची भीती घालतो आपण? सो हा जो त्यातला मुद्दा आहे ना, हे नॅरेटिव्ह्ज बदलण्याची गरज आहे. हा. आणि आता असं वाटतंय की इट इज हाय टाईम. बास करूया आता की नवीन खेळ जुनं नियमावली घेऊन खेळणं बास करूया. तर नवीन खेळाचे नवीन नियम बनवूया. जे पुन्हा आम्ही म्हटलं तसं की ज्याच्यामध्ये जबाबदारी असेल, स्वातंत्र्य असेल, तो सीसॉ सतत बॅलन्स्ड राहील आणि त्या जबाबदारीमध्ये सामाजिक जबाबदारी पण आहे. हम्म. सगळेच मुद्दे आहेत. स्वतःची जबाबदारी आहे, जे आपल्यावर अवलंबून आहेत त्यांची जबाबदारी आहे. मग मुलं असतील किंवा वयस्कर असतील. म्हणजे लहान पिढीने मोठ्या पिढीची काळजी घेणं हा माणसामधलंच वैशिष्ट्य आहे ना. इतर प्राण्या-पक्ष्यांमध्ये लहान पिढी मोठ्या पिढीची काळजी नाही घेत. पण हे आपलं माणूसपण आहे. तर हा भाग जो आहे तो मला असं वाटतं जर आणला, तर मग हा जो एकटेपणा हा भिनसता स्वातंत्र्य मिळेल, जोडलेपण मिळेल आणि मग ती टोळी खऱ्या अर्थाने. सो हे फॉर्म्स मला हल्ली अगदी प्रामाणिकपणे वाटतं, की त्या लग्न ह्या संकल्पनेभोवती घुटमळत राहिलं आणि त्याच्यातलं आता काहीही अस्तित्वात नसताना फक्त समारंभाचे पोकळ डौले करत राहायचं आणि कायदेशीररित्या त्याचं अस्तित्व आणि मग ताटात उठवताना कायद्याचा वापर करायचा. ह्यापेक्षा सुद्धा काहीतरी वेगळं बघूया आणि हो. तसं ते बघायला लागलं तर मला वाटतं, की मग ते काय म्हणतात एकटं असणं हे स्वातंत्र्य, सॉलिट्यूड आणि तरीसुद्धा जोडलेपण आहे. जिथे माय नीड टू बिलॉन्ग अँड नीड टू बी सिग्निफिकंट ही पण पूर्ण होतीये. हे शक्य आहे. फक्त ह्या बदलासाठी तयार म्हणजे अनेक वेळेला की समाज कसं शेवटी हे भाग पाडतो, एकट्या बाईला जगणं कसं हो. शक्य नाहीये, असं आपण जेव्हा म्हणतो आणि मग अनेक वेळेला मुली ह्या भावनेपोटी असं म्हणतात, की म्हणून आम्ही लग्न केलं. तर माझं त्यांना सांगणं हेच असतं, ह्याचा अर्थ तुम्ही परत नाईलाजाने का होईना पण जुनंच नॅरेटिव्ह पुढे रेटत आहात ना. थांबा ना मग. मग त्या बदलाची जी काही किंमत आहे, काय जे कोण म्हणतील, बरं तुम्हाला समजणारे असलं समजून घेणारे तुमच्या जवळचे कोणी असं काही म्हणणार नाहीयेत. कोणीतरी त्या बांधाच्या पलीकडे कोणीतरी म्हणत असेल, बघूया ना त्याचं काय करायचं ते. समोरून कोणी काही म्हणायला लागलं तर काय करायचं बघूया ना. म्हणजे समाज असा काय असतो तो आपल्याच घरात तर जन्माला येतो ना. मग तिथून सुरुवात करूया. मला खरं तर तेच विचारायचं आहे, की म्हणजे अगदी शेवटाकडे आलोय आपण, तर काय लागतं एकटं राहायला? कारण म्हणजे एकतर खूप मोठी जबाबदारी वाटते. म्हणजे ज्या पद्धतीनं करेक्ट. आपण एकटेपणाकडे बघत कायम आलोय, त्याचा आत्ता खरंच खूपच वेगळा दृष्टिकोन मिळाला. एकतर खूप हिंमत लागेल एकटं राहायला. तर नेमकं काय लागतं आणि या सगळ्यामध्ये तुमचं स्वतःसोबतचं कसं नातं असायला लागतं? करेक्ट. कारण मला जर स्वतःसाठी ची जी स्पेस तयार करायची आहे आणि जर त्या आयुष्याकडे त्या पद्धतीनं बघायचं आहे, तर स्वतःसोबतचं पण ते जोडलेपण काय पद्धतीनं करेक्ट. अपेक्षित आहे आणि एकूणच मला एकटं राहायचंय म्हणजे मला काय-काय गोष्टींची काळजी घ्यावी लागणार आहे? करेक्ट. 2-3 ह्याच्यामधल्या आहेत हं. म्हणजे मी असं एक नेहमी म्हणते, की तुम्हाला ना पूर्वी कुटुंबामध्ये कॉम्प्लाय करायलाही कष्टच पडत होते ना. हं. त्याचेही ताण होतेच ना. हो. आता स्वातंत्र्याचे साठीचे कष्ट आहेत आणि त्याचे ताण आहेत. म्हणजे नातं जोडायचं तर ते मग स्वतःशी असलं तरी त्याचे ताण आहेतच. हं. त्यामुळे पहिली गोष्ट जी आहे ती लागते ती म्हणजे सेल्फ अंडरस्टँडिंग. हं. हं, की मला समजून घेणं, जे मी ज्युडिशियसली घेतलं पाहिजे, न्याय्य भावनेने फेअरली माझ्याकडे मी बघितलं पाहिजे.
दुसरा भाग असा आहे, की ते केअरफुली म्हणजे काळजीपूर्वक उगाचच काहीतरी लोकं म्हणतायत म्हणून स्वतःला लेबलं लावत जायची. पॉझिटिव्ह म्हणजे चांगली असो, वाईट असो. हं. ती कुठलीही लेबलं लावण्याच्या ऐवजी मला तपासून बघू देत ना, हं. की खरंच काय होत आहे. फीडबॅक मिळतोय तो एक वेगळा भाग झाला, पण मला ते फीडबॅक तपासून तर बघू देत. सो सेल्फ अंडरस्टँडिंग आपण ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये ते ज्युडिशियस पाहिजे, ते केअरफुल पाहिजे आणि दुसरं ते रिफ्लेक्सिंग म्हणजे काय म्हणतो त्याला आपण रिफ्लेक्टिंग म्हणजे काय म्हणतो, की आपल्या अनुभवांवरती आपलं चिंतन करणं, हं. आपलं मनन करणं असो, त्याचं थोडंसं ते थोडंसं विस्कटून त्यात बघणं असो, त्यात काय छान सापडतंय, काय नाही आणि जे समोर येत आहे ना, ते न घाबरता स्वीकारता आलं पाहिजे, की हो आहे मी अशी. सो म्हणजे आय एम ॲज इम्परफेक्ट ॲज एनीवन अराउंड मी. हं. आय एम ॲज इम्परफेक्ट ॲज नेचर. वॉव! कारण मी त्या निसर्गाचाच भाग आहे आणि निसर्ग अजिबात परफेक्ट नाहीये, तो इम्परफेक्टच आहे. त्यामुळे मी त्या निसर्गाचाच भाग असलेली व्यक्ती आहे. या निसर्गातूनच निर्माण झालेली आहे. तर मी इम्परफेक्ट आहे. तर त्या इम्परफेक्शनची भीती कसली? आणि मग ती क्युरिओसिटी, ओके मग आता काय करायचंय बरं मला? म्हणजे नात्यामध्ये सुद्धा तो जो मुद्दा असतो ना, की आपण असं गंमत काय करतो, की मला कोणीतरी हू आय एम तसं स्वीकारलं पाहिजे. हां. अपेक्षा असते, की हू यू वुल्ड बिकम. हे दोन्ही गडबड आहे. हू एम आय बिकमिंग? ही त्याची माझी जर्नी आहे. मी कोण होणार आहे असा मुद्दा नाहीये किंवा कोण आहे. या दोन्ही स्टॅटिक फेज आहेत ना. हो, हो. असं नसतंच आपण सतत बदलते असतो. इव्हॉल्व होत असतो. त्यामुळे माझा होण्याचा मु जगण्याचा कोणीतरी होण्याचा प्रवास हा सतत चालू असतो. तर तो प्रवास बघणं, मग जोडीदार नात्यामध्ये सुद्धा तो प्रवास म्हणजे हू यू आर संबंध नाही, ते काय तुम्ही तसेच राहणार नाही आहात आणि हू यू आर गोइंग टू बिकम अशी एक ती काही काय म्हणतात फायनल डेस्टिनेशन नाही, की हं. आता ह्युमन बीइंगच्या पायरी ऐवजी नाहीये मी तिकडे. हां, हं. म्हणजे ह्युमन बीइंगच्या ऐवजी ह्युमन बिकम झाली आहे मी आता. असं काही नाहीये ते. सो तो एक प्रवास आहे आणि मग तो करता येणं हा एक त्या स्वातंत्र्याबरोबर येणारा मुद्दा आहे. सो पहिलं सेल्फ अंडरस्टँडिंग. मग सेल्फ केअरमध्ये ज्या बेसिक साध्या गोष्टी असतात, मग झोप असेल, अ, आपलं डाएट असेल किंवा आपलं अर्थपूर्ण जगणं असेल, काम करणं असेल, शारीरिक हालचाल असेल, मग त्याच्यामध्ये व्यायाम आणि हे असेल तर गोष्ट वेगळी, पण हालचाल असेल, एका जागी बसून हा भाग नाही. हे जे सेल्फ केअरचे बेसिक मुद्दे आहेत, ते मुद्दे त्याच्यामध्ये येतात. कारण ह्या सगळ्याची मिळून एक सेल्फ रिस्पॉन्सिबिलिटी तयार होते. हं. कारण तो खूपच मोठा भाग आहे आणि तशी मी घेतली, तर मग कोणाबरोबरही माझं असणं हे आउट ऑफ डेस्परेशन नसतं, आउट ऑफ चॉईस असतं, की हं. माझं छान चाललंय, इम्पोर्टंट. तुझ्याबरोबर असणं अजून छान आहे. हं. हां. व्हेरी नाईस. इथे पोहोचणं हे त्या एकटेपणासाठी आणि अशा आयुष्याची कल्पना केली तर आपल्याला लक्षात येईल, की किती सुंदर ते आयुष्य आहे, की जिथे माझं छान चाललंय. याच्यामध्ये काही वेडेवाकडं होणार आहे का? होणार आहे. अडचणी येणार आहेत का? येणार आहेत. पण अतिशय अशक्य अशा अडचणी आणि हाती काही नाही, इथपासून मानव प्रजाती टिकली आहे. आता तर इतक्या गोष्टी उपलब्ध आहेत. आता येणाऱ्या अडचणींमध्ये टिकाव धरायला असं काय मोठं लागणार आहे? इतक्या गोष्टी उपलब्ध आहेत. हो. त्यामुळे प्रजाती म्हणून आपण इतका प्रवास करून आलो 40,00,000 वर्ष, सगळ्यात अवघड परिस्थितीत, हातात काही नाही. अशा ह्याच्यातनं आल्यानंतर इतकी समृद्धी, इतका अबंडन्स निर्माण केल्यानंतर हे प्रश्न खरं तर पडायला नको असतील, तर मग त्या अर्थाने स्वतःचे विचार आणि स्वतःमधले बदल केले, तर हे शक्य आहे. म्हटलं ना, की माझं छान चाललंय, तुझ्याबरोबर असणं अजून छान आहे. मैत्री पण ह्याच नात्यात, कंपॅनियनशिप ह्याच नात्यात. मग अगदी आई-वडिलांची, मोठ्यांची जबाबदारी घ्यायची असेल, ती पण. मग तुमची जबाबदारी घेण्यासाठी मी सक्षम आहे, ह्याच्यात मला छान वाटतंय. हं. ते कसं अंगावर येऊन पडलंय आणि करायला लागतंय, म्हटलं की मग तिथे करवादणं सुरू होतं. पण त्याच्याऐवजी मी ते घेण्याला सक्षम झाली आज आणि आय एम सो हॅपी,
की मला हे करता येतंय माणूस म्हणून. मी मगाशीच म्हटलं तसं, की छोट्या पिढीने मोठ्या पिढीची काळजी घेणं हे फक्त माणसात घडतं, बाकी कुठल्याही प्राण्यामध्ये घडत नाही. मग तिथे माणूस म्हणून माझं वेगळेपण आहे आणि ते वेगळेपण निभावायला आज मी सक्षम झाली आहे. ह्या पद्धतीने स्वतःकडे बघितलं, तर कितीतरी गोष्टी वेगळ्या होतात. त्यामुळे ह्या सगळ्यामध्ये काहीतरी भयंकर काबाड कष्ट करायला लागणारे आहेत. भयंकर काहीतरी एका कठीण ह्याच्यातनं स्वतःला घडवायला लागणार आहे. हे अशी काही आपल्याला देवपण आणायचंच नाहीये आणि त्यामुळे टाकीचे घाव सोसायची काही गरज नाहीये. माणूस होण्यासाठी टाकीचे घाव सोसायला लागत नाहीत. बेस्ट. एवढं जरी आपल्याला लक्षात आलं ना, तरी शक्य आहे. आणि मला असं वाटतं, की इतका अबंडन्स, इतकी सुरक्षितता, इतकं विविधता आपण निर्माण केली आहे. आता समृद्ध होण्याकडे नाही जायचं तर कधी जायचं? हो. आणि त्या अर्थाने मग समाज म्हणून आपण जर पुढे जायला लागलो, तर मग हे मुद्दे खूप वेगळे होतील. एक फायनल रिमार्क सारखा एक प्रश्न विचारायचा कारण ना बऱ्याचदा हा टिपिकल जोक होतो की लग्न कंपॅनियनशिप म्हणलं की एक पिंजरा आहे किंवा तुम्ही ते एका बंधनात अडकलायत आणि तुम्ही सिंगल असणं म्हणजे तुम्ही एकदम काय म्हणतात कबूतर आहात उडू शकता कुठेही असं ते पांढऱ्या कबूतरच दिसतं या अर्थाने तर एवढं ब्लॅक अँड व्हाईट आहे का ते एक ते चित्रमध्ये मला ते खूप लक्षात राहिलंय, की एक पोपट ना एका फांदीवर बसला आहे आणि त्याचं डोकं पिंजऱ्यात आहे. बापरे. म्हणजे खरं पिंजऱ्याच्या बाहेर आहे तो, पण आता डोकं जर पिंजऱ्यात असेल, तर हे घोळ होणारच ना. पण ते डोक्याला पिंजऱ्यातनं बाहेर काढा. पंख ऑलरेडी पिंजऱ्याच्या बाहेर आहेत. डोकं पिंजऱ्यातनं बाहेर काढा. दिसेल काय होईल? काही प्रयोग करून बघू आणि आपटू. दुःख येईल. उगाच या भानगडीत पडलो असं वाटेल. ह्याच्या पलीकडे काय होणार आहे? कशासाठी प्रत्येक नकारात्मक गोष्टीचं हॉरिबलायझेशन करायचंय आपल्याला? तुम्ही म्हणाल तर हात धरून चालू आहे पायात पाय हां, नको. हां, म्हणजे 3 पायांची शर्यत नको आता. आता हातात हात घालून चालूया. 3 पायांच्या शर्यतीत कडमडायलाच होतं. कोणा एकाला फरफट होतेच होते. आणि मग कोणालाही स्वतःचं कारण ह्याला इथं पोचायचं असतं, त्याला तिथे पोचायचं असतं आणि मग दोघंही स्वतःच्या ह्याच्याकडे पोचतच नाहीत, भलतीकडे फरफट होऊन पोचतात. हे नको. सो आता कुठलंही नातं ही 3 पायांची शर्यत नको. हातात हात घेऊ, कधी सुटला तर ठीक आहे तेवढीच होती साथ म्हणू किंवा पुन्हा समोर आलो तर पुन्हा हातात हात घेऊ. नाही वाटलं तर अच्छा करू. दुसरा हात अशा धरू. सगळ्याच दुसरे हात आहेत. आणि ह्याच्यामध्ये लगेच काहीतरी लॉयल्टी, कमिटमेंट असे सगळे जर त्याच्यामध्ये प्रश्न आणायला लागलो, तर आपलं डिझाइन तसं नाहीये हे लक्षात घेऊया. आपलं बायोलॉजिकल, जेनेटिक डिझाइन तसं नाही. सो जसे आहोत त्याच्या म्हणजे दॅट वी एक्झिस्ट, कॅन वी बेटर एक्झिस्ट? ह्या पद्धतीने जर विचार करायला सुरुवात केली, तर आत्ता देअर इज एव्हरीथिंग पॉसिबल अराउंड टू बेटर एक्झिस्ट. ते सोडून आपण अजून खाली-खाली जर जायला लागलो, तर आपल्या इतके कर्मदरिद्री आपणच. मला वाटतं याचा इतका बेस्ट एंड काही असू शकत नाही. थँक यू सो मच. म्हणजे खूप जवळचा वाटणारा असा विषय आहे, ज्याबद्दल आपण आजूबाजूला कायम बघत असतो ना, म्हणजे आपण सतत सोसायटीमध्ये पण जाताना आपल्याला माहिती असतं, की एखादी सिंगल आई मुलाला वाढवते आहे, त्यावेळेस त्यांच्याकडे काय पद्धतीनं पाहतायत. आपल्याकडे कुठल्याही सोसायट्यांमध्ये ज्यावेळेस एक 40-50 वर्षांचा एकटा पुरुष ज्यावेळेस एक बॅचलर म्हणून राहत असतो, त्यावेळेस त्याच्याबद्दल लोकं काय म्हणतात. अगदी. असे वेगवेगळ्या गोष्टी आपण सतत बघत असतो. त्यातनं मग ते आपण सोसायटी म्हणूनच एक प्रेशर तयार करतो, की एकटं राहणं म्हणजे पाप आहे. एकटं राहणं म्हणजे शक्य नाहीये. ते काही सगळ्यांना जमणारी गोष्ट नाहीये आणि ते काही चारित्र्यवान लोकं करत नाहीत. असा एक काहीतरी त्याच्या भोवतीचा बागलबुवा आपण तयार केलेला. तर त्यातली बरीच उत्तरं, बरीच कोडी सोडायला खरं तर आजच्या एपिसोडमधनं, या गप्पांमधनं मजा आली. तर थँक यू सो मच माय तुम्हाला. प्लेजर. सरप्राइझिंगली मला असं होतं की वेगळ्या पद्धतीने कंपॅनियनशिपकडे बघायला मला एक छान हो. चष्मा मिळाला आज
कारण हो, हो, म्हणजे सिंगल लुडूकडे बघता बघता कंपॅनियनशिप पण वेगळ्या पद्धतीने बघितलं पाहिजे, हे अगदी. मला आता सहज म्हणजे खूप अगदी. रिफ्लेक्ट करता आलं एकतर. रिफ्लेक्ट करता आलं. दॅट्स द राईट वर्ड. सी माझा मुद्दा असाच आहे की हे डुएबल वाटलं पाहिजे हम्म. आणि खरंच हे डुएबल आहे. जोपर्यंत डोक्यातले पिंजरे काढत नाही ना, तोपर्यंत हे शक्य नाही. डोक्यातले पिंजरे काढा, दिसायला लागेल की अरे शक्य आहे की. तर थँक्यू सो मच. तुम्हाला आजचा एपिसोड आवडला असेल तर माहिती आहे यातली बरीच लोक तुमच्या आई वडिलांना तुम्ही हा एपिसोड दाखवणार आहात. तुमच्या फॅमिली ग्रुपवर पाठवायला विसरू नका. आणि तिथे झालेले कुरबुरी भांडणं त्याच्यासाठी आपले बाकी एपिसोड्स आहेतच. तर असाच संवादाचा पूल आपला कायम ठेवूयात. प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोभ असावा.